अंगण वाकडं करून नाचणारे 1000 इन्स्टा स्टार आहेत. इन्फ्लुएन्सर आहेत असं वाटतं का तुम्हाला? अशोक सराफ, दिलीप प्रभावळकर, मनोज जोशी हे सगळे कलाकारांनी आयुष्यातलं पहिलं फेसबुक लाईव्ह माझ्याबरोबर केलं. भारतातले रिजनलचे जे पहिले 10 हे आहेत पॉडकास्टर्स, त्यापैकी मी एक होतो. लोकांना वाटतं की ह्यांचं पॉडकास्ट बघूया, यातनं आपल्याला काहीतरी मिळेल असं वाटणं इज इन्फ्लुएन्स. अतुल परजरचा मला फोन काय यावा? नॅशनल सेलिब्रिटी आहे तो. त्यानं जर ठरवलं असतं तर सगळा मीडिया त्याच्या घरी आला असता. सौमित्र पोटे खूप नॅचरली बोलतात. मग ते खरंच नॅचरली बोलतात की आव आणून बोलतात? अतुल परजरचा एपिसोड पहा ना तुम्ही. त्यात अतुल परजर खूप इमोशनल झाले. मला पण डोळ्यातनं पाणी आलं, कारण ते खरंच आहे. नंतर मला असं वाटलं की सौमित्र म्हणे खूप ओबडधोबड वाटतं, छोटं काय करता येईल, मग ते सौमित्र नको, सौ काढूया, मग मित्र म्हणे. ओ, ते सौमित्र मधलं मित्र आहे. मग ते मित्र म्हणे. तर मित्र म्हणेमध्ये वेगवेगळे मोठे मोठे सेलिब्रिटी आल्यावर व्ह्यू मिळणारच आहेत. पण माझं काम ते नाही आहे. माझं काम हे आहे की जे चांगलं आहे ते आपण लोकांना दाखवायला पाहिजे. जर तुम्हाला व्ह्यूज नाही मिळाले, सबस्क्रायबर्स नाही मिळाले, तो खर्च कुठून भागणार? तुम्ही मला आता पैशाने, मी तुम्हाला फुकट सबस्क्रायबर पण मिळवून देतो. तुम्ही मला आता 10,000 रुपये द्या, मी तुम्हाला लाख व्ह्यू आणून देतो. तुम्हाला किती मिळतात महिन्याला? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या पॉडकास्टमध्ये आले आहेत दुसरे पॉडकास्टर. तुम्ही ओळखलंच असेल, मित्र म्हणेचे सौमित्र पोटे. आणि मजा म्हणजे ते नेहमी त्यांच्या पॉडकास्टमध्ये गेस्ट म्हणून दुसऱ्यांना बोलवतात. आणि आज आपल्या पॉडकास्टमध्ये ते स्वतः गेस्ट म्हणून आलेले आहेत. कोल्हापूरच्या पत्रकारितेपासून प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल अशा सर्व मीडियामध्ये त्यांचं वर्चस्व आहे. आज पॉडकास्टमध्ये आम्ही खूप काय चर्चा केली. म्हणजे पॉडकास्ट म्हणजे काय, इन्फ्लुएन्सरचा खरा अर्थ काय आहे, मित्र म्हणेचा फॅन क्लब कसा लॉयल आहे. खूप छान चर्चा झाली. मला स्वतःला खूप मजा आली. तुम्हालासुद्धा हा एपिसोड नक्की आवडेल. तर चला बघूया एपिसोड. नमस्कार सौमित्रजी, सर्व काहीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. थँक्यू. आणि मला सर्व काहीमध्ये बोलवल्याबद्दल खरंच तुमचे आभार. आणि या गप्पांमध्ये मजा येईल असं मला निश्चित वाटतं. मी खरं सांगू का, मी मित्र म्हणे हे चॅनल माझं आवडतं आहे. मी बघायची ते, म्हणजे ऑफ लेट बघायला सुरुवात केली. आणि तो जो एक डिटेक्टिव्हचा एपिसोड होता ना, म्हणजे जिथे फक्त अंधार आहे, गेस्टच नाही आहे आणि तुम्ही बोलताय, आणि तो इतका इंटरेस्टिंग झाला ना. म्हणजे मी दर्शकांना सांगेन की तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की मित्रमणेवर जा आणि बघा. कारण तो सुरुवात झाली आणि मी सगळं काम थांबवून तो शेवटपर्यंत मी बघितला. खूप इंटरेस्टिंग झाला. समोर कोणीच नव्हतं आणि ज्या पद्धतीने तुम्ही ते काढून घेत होतात, त्यामुळे आय हॅव ऑलवेज लुक्ड अप टू यू. म्हणजे खरं सांगायचं तर मला मित्र म्हणेमधनं बऱ्यापैकी इन्स्पिरेशन मिळालेलं आहे. वा, तर थँक्यू सो मच. फार मोठे मराठी लोकांवर उपकार आहेत. नाही हो. आणि तर मला विचारायचं तर हे मित्र म्हणे ह्याचं काय, म्हणजे बेसिकली तुम्ही जो आत्ता उल्लेख केलात ना त्या डिटेक्टिव्ह एपिसोडचा, प्रिया त्यांचं नाव, तर तो फार इंटरेस्टिंग किस्सा असा आहे की आपल्याकडे आपला डॉक्टर भेटत असतात, इंजिनियर असतात, IT प्रोफेशनल असतात, पण तुमच्या आजूबाजूला डिटेक्टिव्ह आहे असं कोणी तुमच्या ओळखीचे फार कमी लोक असतात. आता नसतातच, माहीत नसतं डिटेक्टिव्ह आहे. पण पॉडकास्टच्या निमित्तानं आपण खूप वेगळ्या लोकांना भेटत असतो, त्यांच्याशी बोलावं असं वाटत असतं. म्हणून मी शोधतच होतो की अशी डिटेक्टिव्ह काइंड ऑफ अशी कोण लोक आहेत. मला डिटेक्टिव्ह माहिती आहे तो ब्योमकेश बक्षी, जे मी दूरदर्शनवर बघितलं होतं. आणि मग ओळखीतनं एक केस माझ्याकडे आली. म्हणजे त्या प्रियाचं नाव माझ्याकडे आलं आणि मग असं ठरलं की आपण करूया. मी त्यांच्याशी बोललो होतो, त्या करूया म्हणाल्या. फक्त त्यांनी एक सांगितली होती की मला माझा चेहरा दाखवायचा नाही आहे, कारण त्या ऑलरेडी 7-8 केसेसवर काम करत होत्या आणि त्यांची एजन्सी पण आहे. पण चेहरा दाखवायचा नाही आहे, मग काय करायचं? तर मग ब्लर करूया आपण चेहरा. पण ब्लर केला ना तर चेहरा हल्ला की ते ब्लर पण हलवायला लागतं, ते घाण वाटतं खूप. मग काय करायचं? तर थोडंसं सौंदर्यशास्त्र नावाचा एक प्रकार असतो ना, की छान दिसलं पाहिजे ते, पण क्युरिओसिटी पण वाटली पाहिजे. म्हणून मग आम्ही लाईट इफेक्ट दिला आणि त्या बाईंना पूर्ण अंधारात ठेवलं. तो एपिसोड मी रात्री 10 वाजता शूट केला, मुद्दाम अंधारामध्ये, कारण आजूबाजूला लाईट नसणं ही त्याची गरज होती. म्हणून रात्री 10 वाजता शूट केला आणि तो प्रॉपर लाईटिंग करून शूट केला. याचं कारण असं होतं की त्यांची स्टोरी ऐकणं लोकांनी फार महत्त्वाचं होतं, ना की त्या दिसतात कशा आणि त्या वावरतात कशा. पण
मनुष्य स्वभाव काय आहे की आपल्याला जे दिसत नाही ना ते आपण जास्त बघायचा प्रयत्न करतो. त्यामुळे आम्ही त्यांचे हात दिसतात तुम्हाला, त्यांचे बांगड्यांचा आवाज येतात, त्यामुळे कळते की काहीतरी चाललंय, कोणीतरी आहे, अंगठ्या दिसतात त्यांच्या हातातल्या, क्युरिओसिटी वाढते. म्हणून तो एपिसोड बघितला पण गेला, कारण लोकांना त्यांना बघायचं होतं. शिवाय त्यांच्या केसेस पण खूप महत्त्वाच्या होत्या खूप ज्या त्यांनी interesting होत्या त्या. सांगितल्या. मला वाटते ती प्रत्येक केस म्हणजे फिल्म आहे, फिल्मचा सब्जेक्ट आहे तो. त्यामुळे तो एपिसोड खूप चालला आणि तुम्ही तो नोट केला त्याबद्दल खरंच थँक्यू व्हेरी मच. मला खूप छान वाटलं. तर अशा त्या एपिसोडची गोष्ट आहे की वेगळा प्रयोग करून बघूया आपण. आणि एपिसोड मला वाटते पॉडकास्टमध्ये असं झालं नाही आहे कधी की चेहरा लपवायचा आणि पूर्ण पॉडकास्ट तासभर चाललं आहे. तर आय एम हॅपी की असा प्रयोग आपण करून बघितला. डिजिटल मीडिया असा आहे की तुम्हाला प्रयोग करायची संधी देतं आणि डिजिटल प्रेक्षक इतके इंथू असतात की ते तुमचं प्रयोग स्वीकारतात, कदाचित नाकारतात सुद्धा, पण ते काय ते खरं बोलतात. फॉर्च्युनेटली माझा हा जो प्रयोग आहे तो बघितला गेला. 1 लाखापेक्षा जास्त हिट्स आहेत त्याला, अजूनही बघतायत लोक. त्यामुळं आय एम हॅपी. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मित्र म्हणाल तर मी माझं बॅकग्राऊंड थोडंसं पाहायला गेलं तर मी जर्नलिस्टिक बॅकग्राऊंडमधून आलेलो आहे. मी जवळपास 17-18 वर्ष पत्रकारिता केली मेनस्ट्रीममध्ये. मी कोल्हापूरचा आणि मग कोल्हापुरामध्ये शिकून बेळगाव तरुण भारत जो आहे तिथं मी सब एडिटिंग सुरू केलं, ट्रेनी सब एडिटर झालो आणि मग बेळगाव कोल्हापुरात आलो तरुण भारतमध्ये. मग मी गोव्याला गेलो गोमंतकमध्ये. मग मी महाराष्ट्र टाइम्सला आलो. 2007 साली मी महाराष्ट्र टाइम्सला आलो मुंबईला. आणि काय होतं, सोशल मीडिया आल्यानंतर आपल्याला सोशल मीडियाचा वापर कसा करायचा हे कळत नाही. आपण फक्त मी काय करतो हेच सांगायला वापरतो. पण सोशल मीडिया वर आपण कमेंटही करू शकतो, पोस्टही करू शकतो, आपल्या मनातलं मांडू पण शकतो. बिईंग अ पत्रकार मी नेहमी सोशल अवेअरनेस मला राहिलेला आहे आणि एंटरटेनमेंट इंडस्ट्रीशी संबंधित ज्या काही घडामोडी घडतात ना त्यावर मी नेहमी व्यक्त होत आलेलो आहे. उदाहरणार्थ कुठल्या तरी ॲक्ट्रेसचा ॲक्सिडेंट झाला तर मी त्यावर व्यक्त व्हायचो. कुठल्या तरी स्ट्रगलर ॲक्टरने आत्महत्या केली तर त्याच्यावर मी बोलायचो की असं का होतं, आपण काय करायला पाहिजे. घरं मिळाली नाहीत समजा कोणाला तरी, की अनुदान रखडलं असेल सिनेमाचं तर त्यावर मी बोलायचो. हे माझं पर्सनल मत असायचं, जे काय असेल ते. पण हे कुठे सोशल मीडिया, इंस्टाग्रामवर? फेसबुक, तेव्हा इन्स्टा एवढं नव्हतं. 2007-08ची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. फेसबुकवर जास्त माझा सगळा ऑर्गॅनिक क्राऊड आहे. तेव्हा लोकांना असं वाटायचं की मी मठामध्ये काम करतो महाराष्ट्र टाइम्समध्ये, त्यामुळे लोकांना वाटायचं की महाराष्ट्र टाइम्सची कमेंट आहे, कारण मी मठामध्ये होतो. त्यामुळे बिहाफ ऑफ महाराष्ट्र टाइम्स मी बोलतोय की काय असं वाटे. म्हणून मग मी त्याच्यावर हॅशटॅग सौमित्र म्हणे करायला लागलो की सौमित्र म्हणे, तुका म्हणे मधला म्हणे आणि सौमित्र मी माझं म्हणणं. त्यामुळे हे माझं म्हणणं आहे हे लोकांना सांगण्यासाठी पोस्ट करायची आणि हॅशटॅग सौमित्र म्हणे मी म्हणतोय. नंतर मला असं वाटलं की सौमित्र म्हणे खूप ओबडदोबड वाटतं, छोटं काय करता येईल, मग ते सौमित्र नको, सौ काढूया, मग मित्र म्हणे. ओ, ते सौमित्र मधलं मित्र आहे. मग ते मित्र म्हणे. मग मी मित्र म्हणे हॅशटॅग वापरायला लागलो. तो खूप वापरला मी. म्हणजे आज पण तुम्ही जर फेसबुकला हॅशटॅग मित्र म्हणे गेलात तर खूप माझ्या पोस्ट येतात सगळ्या. मग ते मित्र म्हणे रुळलं खूप. मग मी ABPमध्ये असताना पण हे वापरायचो, म्हणजे मित्र म्हणे वापरतच होतो मी हॅशटॅग. आणि मग जेव्हा मी पॉडकास्ट सुरू करायचं ठरवलं यूट्यूबच्या आधी, तेव्हा मग नाव काय द्यायचं, तर मग मित्र म्हणे हॅशटॅग वापरतोच आहे आपण, तर मित्र म्हणेच देऊ. इतकं कॅज्युअल लेवलला ते सुरू झालं. आणि मग जे मी ऑडिओ पॉडकास्ट सुरू केलं ते मित्र म्हणे नावानं सुरू केलं. 1 वर्षभर मी ऑडिओ पॉडकास्ट केलं आणि मग मी यूट्यूबकडे आलो. असा तो मित्र म्हणेचा प्रवास आहे. मग हा जो लोगो आहे लोगो मला दिसला, तर ते पण ते मित्र म्हणे हे जरी आपोआप घडलं असलं तरी त्याच्यामध्ये तो स्पीकर आहे. आणि मी विचार केला, म्हणजे म्हटलं मित्र म्हणे याचा अर्थ एखादा मित्र बोलतोय. करेक्ट, अगदी असं ते ऑटोमॅटिक झालं, आपोआप झालं आणि काहीतरी म्हणतोय. हा जो लोगो आहे तो माझ्या बायकोनी केलेला आहे मित्र म्हणेचा, जो रजिस्टर्ड आहे. त्यामुळे हे सगळं तिनं केलेलं आहे, त्याला उफर्स वगैरे लावलेले आहेत वगैरे वगैरे. तर तो लोगो आता तयार झाला. त्यामुळे मित्र म्हणण्याची सुरुवात तशी झाली. मित्रही म्हणतोय, मैत्रीपूर्ण वातावरणात ते म्हणणं काहीतरी आहे. जो गेस्ट आहे तो पण तुमचा मित्र असू शकतो, तोही काहीतरी म्हणतोय, वाईज वर्सा. असं ते जुळून आलं सगळं आणि मग आता सुरू झाला प्रवास. खूपच छान. पण हा प्रवास सुरू झाला कोल्हापूरपासून? नाही, मित्र म्हणण्याचा प्रवास जो माझा सुरू झाला याचा म्हणजे पॉडकास्टचा, तो 2022 साली सुरू झाला. म्हणजे मी पुण्यात होतो. हो, 2022 ते 2023 हे 1 वर्ष मी पॉडकास्ट ऑडिओ केलं. आणि ते अशासाठी की ह्याला खर्च आहे. आता तुम्ही सुद्धा आपण बसलो, याला कॅमेरा सेटअप आहे, स्टुडिओ आहे, लाईट आहेत, ह्याला खर्च आहे. तर तो मला शक्य नव्हतं परवडणार, कारण त्यावेळेला मी जॉब करत होतो आणि आपण हे करू की नाही ही पण शंका होती. म्हणून मी ऑडिओ पॉडकास्ट सुरू केलं. 2 माईक लावले की सुरू. त्याला कसा होता रिस्पॉन्स? खूपच छान होता. ऑडिओ आपल्याकडे खूप कमी लोक ऐकतात. अनेकांना पॉडकास्ट कसं ऐकायचं हे मी सांगितलेलं आहे. अनेकांना ते ब्रॉडकास्ट वाटायचं, कारण आपल्याकडे पॉडकास्ट फार ऐकले जातच नव्हते 2-3 वर्षापूर्वी.
आणि मला सांगायला हे आवडेल की तेव्हाचा टॉकही असा असायचा कॅन्डिड जसा मी आता घेतो, पण त्याचा इम्पॅक्ट व्हायला लागला होता. म्हणजे स्पॉटिफायकडनं जी आकडेवारी माझ्याकडे 2022ची आली त्यामध्ये भारतातले रिजनलचे जे पहिले 10 हे आहेत पॉडकास्टर्स त्यापैकी मी एक होतो. अरे वा. आणि मला माहीतच नव्हतं. ही एक भाग. दुसरी गोष्ट अशी की त्याच्यामध्ये माझे अनेक एपिसोड्स गाजले पण पॉडकास्टचे. त्यातला एक तेजस्विनी पंडितचा एक मी एपिसोड केला होता, अभिनेत्री तेजस्विनी पंडितचा. तो खूप गाजला. त्यात तिनं अनेक गोष्टी सांगितल्या होत्या. त्याच्या नॅशनल न्यूज झाल्या होत्या. म्हणजे अगदी आज तक, NDTV, TV9, ABP माझापासून विजय टाइम्स वगैरे कांदडी बिंदडी पेपरमध्ये पण त्या बातम्या आल्या होत्या. तर मी माझं असं पहिलं पॉडकास्ट होतं. म्हणजे आय वॉज द फर्स्ट पॉडकास्टर ज्याच्या रिजनलच्या बातम्या नॅशनलने गेल्या होत्या. म्हणजे भाषा ही लिमिट नसते, लोक दखल घेतात तुमची, हे मला तिथं कळलं. पण तुम्हाला पत्रकारितेचा अनुभव असल्यामुळे हे थोडं इझी झालं ना. अगदी 100%. म्हणजे मी पत्रकार असल्यामुळं मुळात बातमी काढायची एक तुम्हाला नॅक कळते. त्यामध्ये मी 19 वर्ष घालवली आहेत. त्यातही मी प्रिंटमध्ये 12-13 वर्ष होतो, डिजिटलमध्ये मी काही काळ काम केलं आहे, त्यानंतर इलेक्ट्रॉनिकमध्ये मी 4 वर्ष होतो. त्यामुळे मला तिन्ही मीडियम्स माहिती आहेत. प्रत्येकाची आपापली प्लस मायनस आहेत. त्याचा वापर मला इथं खूप झाला. आणि लोकांना बोलतं करणं जे असतं ना, त्याची शाळा माझी या जर्नलिझम करतानाच झाली होती. त्याचा फायदा खूप झाला. आणि मी एंटरटेनमेंट हेड होतो ABP माझामध्ये असताना, किंवा मटामध्ये असताना मी ब्युरो हेड होतो एंटरटेनमेंटचा. तर तुम्ही त्या फील्डमध्ये काम करत असल्यामुळे त्यांच्याशी मैत्री होते. हे सगळे कलाकार जे आहेत हे माझे खूप जुने मित्र आहेत आत्ता, जे अगदी तुम्ही कुणी नाव घ्या. कारण मी जवळपास 10-12 वर्ष 15 वर्ष ह्याच्यातच आहे. त्याचा फायदा मला खूप झाला पॉडकास्ट करताना, कारण तुमची कनेक्टिव्हिटी खटकन मैत्री लेवलवर येते. चॅलेंज कुठं होतं, मी फक्त एंटरटेनमेंटपुरतं थांबलो नाही. मी हळूहळू वेगवेगळ्या सेक्टरमधल्या लोकांना पण बोलवायला लागलो. कारण त्याच लोकांशी बोलून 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 तुम्हाला तोच पण येतो, मोनोटोनस व्हायला लागतं. मग मलाच असं वाटायला लागलं की इतर सेक्टरमधले पण सेलिब्रिटी आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर्स आहेत, सोशल वर्कर आहेत, पोलीस आहेत, त्यांचं कोण करणार, मग त्यांचं पण आपण करू. आणि मग मी त्या लोकांना पण बोलवायला लागलो. आणि मग आणखी मजा यायला लागली. त्यामुळे आता मित्रमंडळीमध्ये जर तुम्ही गेलात तर व्हरायटी ऑफ लोक आहेत. आणि येणार आहेत येत्या काळामध्ये सुद्धा. म्हणजे पोलीस पण आहेत, सोशल वर्कर पण आहेत, ॲक्टर ॲक्ट्रेस पण आहेत, बरेच लोक आहेत. म्हणजे टेलिपॅथिक कम्युनिकेटर पण आहेत. असं वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करणारे लोक पण आहेत. तर पत्रकार असल्याचा फायदा अगदीच होतो, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, डिजिटल मीडियाबद्दल म्हणाल तर मी नाटकात पण काम करायचो खूप कोल्हापूरात असताना. त्यामुळे मी 8-9 वर्ष थिएटर केलेलं आहे. कुठल्या नाटकात? मी कोल्हापुरामध्ये गायन समाज दौल क्लब नावाची नाट्यसंस्था आहे. तिथं मी 1998 ते 2004-05 असं नाटकात कामं केली आहेत वेगवेगळ्या. दर्शन नावाचं नाटक आहे, अंधारात मठ्ठ काळा बैल नावाचं नाटक आहे, भरणी भरपाई नावाचं एक नाटक आहे, आई शोधायची नावाचा कवितांचा कार्यक्रम मी केला होता, सावलीच्या झळा नावाची एक एकांकिका केली होती. सावलीच्या झळा ही एकांकिका अशी आहे की त्यात 40 मिनटं मी एकटाच स्टेजवर असतो आणि तो परफॉर्मन्स होता. तर असे प्रयोग करण्याची किडी मला आधीपासूनच होती म्हणजे आयुष्यात. ऍक्टिंग आहे. हां, ते मुळात आहे. त्यामुळे ॲक्टिंगचा किडा एकदा माहीत असल्यामुळं बोलतं करणं, प्रेझेन्स कसा असला पाहिजे, कॅज्युअल कसं असलं पाहिजे, हे सगळं मला माहिती होतं. डिजिटलचा फायदा असा झाला की मला त्याची मुभा मिळाली की मी पाय वर घेऊन बसू शकतो, कॅज्युअल वागू शकतो, किंवा एक्सप्रेशन मिळालं. हां, इन अ वे. त्यामुळे मला ते पथ्यावरच पडलं आणि प्रवास असा सुरू झाला माझा. पण एक तुम्ही म्हणालात कोल्हापूरमध्ये, म्हणजे तुमचं जन्म कोल्हापूरचा. जन्म कोल्हापूरचा. हो. आणि कुठल्या शाळेत गेलात, म्हणजे तिथपासनं कशी? नाही, कोल्हापुरामध्ये मी मुळात माझे वडील सुधीर पोटे हे कोल्हापूरचे जयपूर घराण्याचे गायक आहेत. हो. तुम्ही गाता? मी गायचो. माझा डिप्लोमा पण झाला क्लासिकलचा, पण त्याला कैक वर्ष झाली, आता नाही आहे ते. कैक म्हणजे खूप वर्ष. मी वय नाही विचारत, पण कैक याचा अर्थ काय 100 वर्ष? 1900 नाही असं सांगायचं नाही, जाऊ दे श्री, सोडून द्या. 1900 वगैरे सांगायचं नाही. हां, तर केला होता मी डिप्लोमा, पण माझी रुची नाटकामध्ये जास्त होती. आणि मी कोल्हापुरात असताना अगदी ऑर्डिनरी मुलगा होतो. शाळेत तवनाप्पा पाटणे नावाची शाळा आहे, त्या शाळेमध्ये मी 10वीपर्यंत शिकलो. काय नाव आहे? तवनाप्पा पाटणे. 10वीपर्यंत शिकलो. मग मी न्यू कॉलेजमध्ये गेलो सायन्सला. ती एक फार इंटरेस्टिंग स्टोरी आहे. अपयश माणसाला जाग्यावर आणतं ना, तसं झालं माझं थोडंसं. मी युवर म्हणजे ब्राईट होतात. नो मला सगळ्यात भरपूर सारे मार्क पडले होते, 72%. आतापर्यंत सगळ्यात हायेस्ट. फेल झाला होता कधी? हो,
आणि ते मला 4थीत पडले होते. त्यानंतर मला कधीच 72% पडले नाहीत. म्हणजे हायेस्ट 72 होते. हो. त्यानंतर 50, 55, 45, 50, 55, 58 याच झोनमध्ये होतो मी. सर्वसामान्य माणूस, मुलगा. 10वीमध्ये पण मला असेच 52-55 पडले, पण तेव्हा सायन्सला सगळे जात होते. ही मी तुम्हाला गोष्ट 96-97ची सांगतोय. आणि जरूर नव्हती असू दे, जाऊ दे, जाऊ दे. तर त्यामुळे मला पण सायन्सला घातलं आणि मलाही वाटलं चला सायन्सला जाऊ आपण, हुशार मुलं असतात. पण 11वी 12वी सायन्स करताना मला लक्षात आलं की आपलं काही होत नाही आहे, हे झेपत नाही आहे आपल्याला. मला होतं ना डिसेक्शन वगैरे. नाही, ते नंतर येतं. 11वी 12वी म्हणजे सायन्स सगळे साईन थिटा वगैरे असतं ना ते प्रकार, तो सगळा नाही, ते प्रकार. मॅथमॅटिक्समध्ये. मॅथमॅटिक्स आणि फिजिक्स, बायोलॉजी, फ्रिक्शन बिक्शन ते मला आयुष्यात काय कधी झेपत नव्हतं. पण तारे जमी पर पिक्चर आहे ना, त्यातल्या तो जो ईशान अवस्था आहे त्याच्यासारखी अवस्था माझी झाली होती खरं तर. म्हणजे खरंच वाईट होतं ते, कारण आपल्याला काय आवडतंय ना हे आपल्याला कळत नाही आणि तेवढी वेळ पण नसतो आपल्याकडे की मला काय हवं आहे हे समजण्याचं. त्यामुळं मी 11वी 12वी केली खरी. 11वीत मला 35% पडले म्हणून 12वीत गेलो मी, म्हणजे पासच केलं मला. आणि 12वी मी नापास झालो, म्हणजे ॲज अपेक्षितच होतं ते. 12वी नापास झाल्यावर माझ्या लक्षात आलं की हे काही बरोबर नाही आहे, म्हणजे चूक आहे. सगळे माझे मित्र पुढच्या वर्गात गेले, मित्र बदलले. मग माझ्यासमोर 2 ऑप्शन होते, एक तर पुन्हा सायन्सला बसणं किंवा कॉमर्स घेणं. पण मी तिसरा खरं ऑप्शन पिंड आर्टिस्टचा होता. पण मी तिसरा ऑप्शन निवडला की आपण आर्ट्सला जाऊया. मग मी 12वी आर्ट्स परत केलं. त्याच्यात मला 58-57% पडले, कारण माहीत नसतं ना, पेपर खूप सोडवायला लागतो, भरपूर लिहायला लागतं. आणि मग मी आर्ट्स घेतल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की मी आता माहेरी आलेलो आहे. म्हणजे ही कविता मला आवडती आहे, पुस्तकं मला आवडत आहेत, भाषा मला आवडती आहे. 12वी आर्ट्स केलं, मग FY SY TY केलं. मग तिथे असं काय होतं का, मराठी मंडळ, नाटक? तिथं होतं ना, तिथं मी कॉलेजमध्ये कल्चरलमध्ये भाग घ्यायला लागलो. एव्हा मी नाटकात देवल क्लबमध्ये पण जायला लागलो होतो. तिथं मी यूथ फेस्टिवलमध्ये भाग घ्यायचो. मी 4-4, 5-5 स्पर्धा गाजवल्या होत्या. एकदम मी माझ्या झोनमध्येच गेलो की हेच मला हवं होतं, असं असतं ना ते. माझे असा ना गैरसमज किंवा समज होता की हे सगळं फक्त मुंबई पुण्यात चालतं. नाही, असं काही नाही. उलट मी मुंबईत पण असं तर आणखी पुढे गेलो असं मला वाटतं. कोल्हापूरसारख्या ठिकाणी प्लॅटफॉर्मच नसतो. इथं आत्ता कोल्हापुरामध्ये प्लॅटफॉर्म आला आहे, पण इथं मुंबई पुण्यामध्ये करंडक असतात मोठे मोठे. इथं सेलिब्रिटी कॉलेजमध्ये भेटतात, तुम्ही 1-on-1 करू शकता. कोल्हापुरात तसं काही नव्हतं. राज्यनाट्य स्पर्धेत बेस्ट ॲक्टर पण मिळाले मला, सिल्वर मेडल. पण त्याचा फारसा उपयोग होत नाही, कारण कोल्हापूर छोटं गाव आहे. कोल्हापूरसारखं इतर अनेक जी गावं आहेत तुम्ही पोचूच शकत नाही, कारण कसं पोचायचं हेच माहीत नसतं. मग ते केल्यानंतर मी हळूहळू नाटकात कामं करायला लागलो. मग कॉन्फिडन्स बिल्टअप झाला आणि मग पुढं काय करायचं, तर मला नाटकातच इंटरेस्ट होता. आपण आता करिअर नाटकातच करायचं असं माझं ठरलं होतं, कारण मला पॅशन होती ती. पण आई म्हणजे वडील गायक आणि आई म्हणजे कुठून आलं हे इंटरेस्ट नाटकातला? माझे आई वडील पण नाटकात कामं करायचे, ते पण हौशी म्हणजे ते नाटकांमध्ये. अनुवंशिक होतं. अनुवंशिक आलं. पण मी असं ठरवलं की आता नाटकात करिअर करायचं आणि आपण माईम शिकायला जाऊया. माईम का, तर त्याला कारणं होती. एक तर NSDमध्ये जायचं होतं, तो कोर्स 5 वर्षाचा होता, जे काही शक्य नव्हतं मला. आपण माईम का करायला जाऊया, तर माईम जर तुम्हाला करायचं असेल तर तो उत्तम मायमिंग हे फ्रान्सचं असतं. फ्रेंच मायमिंग हे उत्तम मायमिंग असतं आणि तिथं जाण्यासाठी तुम्हाला टक्के लागत नाहीत. तिथं तुम्हाला फ्रेंच आलं पाहिजे, ही एकच अट असते. आणि प्रत्येक खंडासाठी त्यांनी एक जागा दिलेली असतात. आपल्या आशिया खंडातल्या जागा वाया जातात, कोणीच जात नाही. माईम म्हणजे काय? माईम मूकनाट्य, मायमिंग तसं मूकनाट्य, नुसतं हावभाव करून दाखवायचे. असं करायचं. आणि दुसरी गोष्ट अशी होती की आमच्या वेळेला तिथे भाषा भवन होतं, त्याच्यामध्ये फ्रेंच पण शिकवलं जायचं. तिथं सुंदर सुंदर मुली यायच्या शिकायला. तर तेव्हा असं वाटतं आपण तिथं शिकायला जाऊ, म्हणजे आपलं शिक्षण पण होईल, भाषा पण शिकली जाईल आणि जरा मजा. ते वयच तसं होतं. आणि मी तिथं जात असताना तुम्हाला जर्नलिझम डिपार्टमेंट वरून जायला लागतं विद्यापीठामध्ये, शिवाजी विद्यापीठामध्ये. वरून जात असताना माझा तिथे एक मित्र आहे संग्राम काटकर म्हणून, तो मला भेटला. तो विद्यापीठात म्हणजे जर्नलिझममधनं बाहेरच येत होता. म्हटलं कुठं चालला आहेस? मी म्हटलं मी तिकडे ॲडमिशन घ्यायला चाललो, चौकशी करायची आहे जरा मला. शाणा आहेस, कशाला तिकडे चालला आहेस, तू इकडे ये, मस्त नाटकात काम करतोयस मर्दा, तू असं जरा बोल, टीव्हीवर बिवर दिसशील, रिपोर्टर म्हणून चल. मी म्हटलं असलं काय मला जमणार नाही, मी काय जर्नलिस्ट वगैरे होऊ शकत नाही, मला नाटकात करायचं आहे. त्यानं मला ओढून नेलं, म्हणून मी तिथं गेलो, तो फॉर्म भरला आणि प्रवेश परीक्षा होती, त्याची एंट्रन्स होती ती, त्याचा फॉर्म भरला आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परीक्षा होती. मी बसलो परीक्षेला, तिकडे गेलोच नाही त्या भाषा भवनला. मग 2 दिवसानंतर परीक्षा दिली आणि अभ्यास काहीच केला नव्हता, कारण आपल्याला ॲडमिशन नकोच होती. पण
ही कसं कुठली असतं? एंट्रन्स परीक्षा? हां, ती जर्नलिझमची एंट्रन्स म्हणजे 30 सीट्स असतात, 100 जण होते. तर ती दिल्यानंतर माझ्या असं लक्षात जो रिझल्ट लागला आणि पहिल्या 5 मध्ये मी होतो. अरे वा. आणि मग मला लक्षात आलं, अरे हे तर भारी आहे. हे तर आपण ऑब्झर्वेशनवरनं लिहिलेलं पेपर आहेत आणि 5वं आलं असं म्हणजे आपलं काहीतरी भलं होईल इथे. मग मी ठरवलं की आपण आता जर्नलिझम करूया, बघू तरी हे काय आहे. अँड द म्हणून रेस्ट इज मी- हिस्ट्री. हां, आणि मग मी जर्नलिझमला गेलो आणि मग पण ते मात्र मी पॅशनेटली केलं, कारण मला दुसरं काही येत नाही हे मला माहीत होतं. त्यामुळं मी जर्नलिझम केलं आणि मग ते करता करता मला तरुण भारतला जॉब आला आणि मग तुम्हाला मी सांगितलं असं पुढं पुढं आलो मी. पण एक तुमच्याशी बोलताना एक जाणवतं की तुमच्या बोलण्यामध्ये कोल्हापुरी ॲक्सेंट अजिबात नाही आहे. तो तिकडे गेला की येतो, म्हणजे कोल्हापुरात गेलं की येतो. कसं आहे, आता तुम्ही एकदम पुणेरी किंवा असं ओव्हर बोलता. द पिरियड ऑफ टाईम आता मी जवळपास 15-16 वर्ष बाहेर राहतो आहे. त्यामुळे पुण्यामध्ये काम करताना, मुंबईमध्ये काम करताना तशी भाषा होते तुमची. कारण तुम्ही वेगळ्या लोकांची डील करत असता, इंडस्ट्रीमध्ये बोलत असता. मला त्याचं काही काय म्हणतात त्याला हे नाही आहे, कमीपणा वाटत नाही. पण बोलता बोलता तुम्ही तसे होता. आता मी जेव्हा कोल्हापुरात जातो, काय भाव काय करालीस असं होतेच ते, कारण ती लँग्वेजच तशी आहे, तिथले मित्र आमचे तसेच आहेत सगळे. त्यामुळे जैसा देश वैसा भेस असं म्हणून ती भाषा आता झाली माझी. मग तुम्ही तरुण भारतला पण डायरेक्ट एंटरटेनमेंट जॉईन केलं? सब एडिटर होतो मी तिथे आणि सबिंग करायचो. तरुण भारतमध्ये मी शिकलो सगळं, ट्रेनी सब एडिटर होतो. 1 वर्ष ते केल्यानंतर माझी बदली कोल्हापुरात झाली आणि मग 1 वर्ष तिथं पूर्ण काम केल्यानंतर मी तो जॉब सोडला आणि सकाळमध्ये गेलो. पण सकाळमध्ये गोमंतक म्हणून पेपर आहे गोव्याला, तिथे गेलो. गोव्यामध्ये मी 2 वर्ष काढली आणि तिथं केल्यानंतर मग मला त्याचा तोचपणा नको वाटायला लागला की रोज उठून तेच काम करायचं. पण हे एडिटर म्हणजे नक्की काय असतं? कारण माझी सबिंग पानं असतात ना तुमच्याकडे वेगवेगळ्या ठिकाणून बातम्या येतात, वेगवेगळे रिपोर्टर्स बातम्या फाईल करतात. हां. त्या बातम्या विरामचिन्ह नीट असलेच असं नाही, ते विरामचिन्ह नीट करायला लागतात, कॉन्टेंट नीट करायला लागतो, शब्द नीट करायला लागतात, ती बातमी नीट लिहायला लागते, मग ते वाचायचं आणि नीट लिहायचं. त्याच्यावर संपादकीय संस्कार करायला लागतात, एंट्रो वर आणायला लागतो. बऱ्याचदा एंट्रो खाली असतो, म्हणजे बातमीत काय म्हणायचं आहे हे खूप खाली लिहिलेलं असतं, ते वर आणायला लागतं. हे संपादकीय संस्कार करायला लागतात. मग ते करता करता पानाचा लेआउट ठरवायला लागतो तुम्हाला, ते संपादन करणं असतं, संस्कार असतो तो. आणि मग ते करता करता एक तोचपणा आला, म्हणून मग मी मटा ला हे घेतलं, म्हणजे काय इंटरव्ह्यू द्यायला आलो ओळखीनं. माझे संजय ढवळीकर म्हणून सर आहेत गोव्याचे, ते म्हणाले की तू मटामध्ये जा, तिथं खूप चांगलं काम करशील. म्हणून त्यांच्या ओळखीनं रेफरन्सनं मी मटामध्ये गेलो इंटरव्ह्यूला. तर त्यांनी मला 2 रेफरन्स दिले होते, लोकसत्ता आणि मटा. तर मी लोकसत्ताच्या आल्हाद गोडबोलेंना फोन केला त्या दिवशी की मी आलो आहे आणि तुम्हाला भेटायचं होतं. तर ते म्हणाले की आत्ता नको, तू 2 वाजता ये, आत्ता माझी मीटिंग असते. मग मी मुकेश माचकर म्हणून पत्रकार आहेत वरिष्ठ, त्यांना फोन केला, ते मटामध्ये होते. ते म्हणाले आत्ता ये, कारण दुपारी 2ला मला वेळ नाही आहे. म्हणलं ओके. मग मी आधी मटामध्ये गेलो. मग त्यांनी माझं काम बघितलं सगळं. तर मी खूप प्रयोग केले होते गोव्यामध्ये सुद्धा, नवीन प्रयोग करून बघितले, त्यांना खूप आवडले. ते म्हणले की थांब. मग ते भरतकुमार राऊत त्यावेळेला संपादक होते, आमचे बोलाचाली झाली, मग इंटरव्ह्यू झाला माझा तिथेच. मग माझा इंटरव्ह्यू HR पण घेतला, मग मला जा म्हणून सांगितलं, म्हणून मी परत निघालो. मग परत मला फोन करून वर बोलवलं, परत एक इंटरव्ह्यू झाला. असं करून संध्याकाळी 5:30 वाजता मी ऑफर लेटर घेऊनच बाहेर पडलो. सो ती एक माझ्यासाठी फार गमतीदार गोष्ट होती की आपण जातो टाइम्समध्ये आणि डायरेक्ट ऑफर लेटर घेऊनच येतो. त्यामुळं लोकसत्ता त्याचा प्रश्न झाला नाही माझा. आणि मग मी मटामध्ये जॉईन झालो ॲज अ सब एडिटर. पण ते पण आधी उपसंपादक म्हणून जॉईन झालो. मग मुंबई टाइम्स नावाची एक सप्लिमेंट असते, ते पान एक माझ्याकडे आलं. मग उपसंपादन करून करून कंटाळा आला. मग काय, मग आता रिपोर्टिंगला शिफ्ट होतो. मग रिपोर्टिंग कुठे करायचं, तर एंटरटेनमेंट मला आवडतं, कारण नाटकाचा सगळा पण तोपर्यंत नाटक बंद. मी काम बिम करत नव्हतो, संपलं नाटक. अच्छा, अभिनय म्हणजे बिभिनय नाहीच, संपलं हे सगळं ते. कामच. हो. आणि मग त्यानिमित्तानं वाचन, नाटक पाहणे याच लेवलला होतं. मग मी रिपोर्टिंग नाटकाचं म्हणजे एंटरटेनमेंटचं घेतलं, कारण ते मला आवडीचं फील्ड होतं. आवडीच्या फील्डमध्ये रिपोर्टिंग करायला लागल्यावर त्याचा फरक पडला, कारण माझे बातमीदारी सुधारली. मला माहिती होतं बातमीदारी कशी करायची असते. त्यामुळे कशी करायची असते, म्हणजे बातमी लिहायची कशी असते, बातमी मूल्य काय असतं, न्यूज कशाला म्हणतात, हे सगळं मला माहिती होतं, कारण मी उपसंपादक होतो. त्यामुळे त्याचा फायदा झाला. आणि मग मी बातमीदारी करायला लागलो. मग बातमीदारी करता करता माझ्याकडे रिव्ह्यू करा म्हणून आलं. मी मटाचे रिव्ह्यू करायला लागलो. ताऱ्यांचा बेट हा माझा पहिला सिनेमा, ज्याचा मी रिव्ह्यू मटामध्ये केला. आणि मग मी अनेक सिनेमांचे रिव्ह्यू पण केले. अनेकांना मी रिव्ह्यूअर म्हणूनच माहिती आहे आजसुद्धा. मग तिथं त्यावेळेला मटाची एकच एडिशन होती मुंबई. मग ती अनेक एडिशन झाल्या, 7-8 एडिशन झाल्यावर मग त्याचा एक ब्युरो झाला, एंटरटेनमेंटचा ब्युरो. त्याचा ब्युरो हेड मी झालो. हो. आणि मग तेच काम करून एकदा एका पॉईंटला लक्षात आलं की आता बास झाला, आपण हे थांबूया.
कारण माझा मुलगा पण 2 वर्षाचा होता तोपर्यंत. आणि तुमची फॅमिली इकडे शिफ्ट झाली ती मुंबईत होती. हो, मी जेव्हा 7ला मठामध्ये आलो नंतर माझं लग्न झालं, त्यामुळे फॅमिली मुंबईतच आली. मला लहान मुलगा होता, तो पेपर फाडायचा, पेपरवर शू करायचा, कारण 2 वर्षाचा होता. तेव्हा मी माझ्या बायकोला हेच म्हणालो होतो की ही पुढची जनरेशन अशी आहे, पेपर त्यांच्यासाठी ते पेपर वाचणार नाही आहेत, ते पेपर वाचणार नाहीत, हे रद्दी होणार आहे त्याची. तर मग या जनरेशनसाठी मला काय करायला पाहिजे, तर मला डिजिटलला शिफ्ट व्हायला पाहिजे. म्हणून मी मटा सोडलं आणि मी डिजिटल मीडिया सर्च करायला लागलो की मला तिथं जायचं आहे. कारण माझ्या मुलाला मी काय करतोय हे जर माहीत असायला हवं असेल तर तो जे मीडियम बघणार आहे त्या मीडियममध्ये मला काम करायला पाहिजे. नाहीतर तो पेपरच वाचणार नाही. आणि मी पेपरच्या रकाने जरी लिहित असेल तर तो वाचणारच नाही ना, त्याला कळणारच नाही त्याचा बाप काय करतो. पण प्रिंट अजूनही आहे ना? हो ना, मग मी त्यांना कुठं काय होतं, ही माझी थॉट प्रोसेस होती ना. त्यामुळे मी डिजिटलला गेलो. मग मला सकाळ पुण्यातनं ऑफर आली. म्हणजे माझा सम्राट फडणीस म्हणून मित्र होता संपादक, त्याला मी म्हटलं की मला डिजिटलमध्ये काम करायचं होतं, म्हटलं पुण्याला आहे. मग मी मठामधनं पुण्यात शिफ्ट झालो सकाळसाठी. तेव्हा मी फॅमिली पण शिफ्ट केली. पण फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली 6 महिने माझं प्रोबेशन पिरियड होतं. त्यात पण मी खूप प्रयोग केले सकाळमध्ये असताना. ते तेवढेच केले, त्यानंतरही कोणी केले नाहीत. कारण मी कोणते नंतर बाहेर प्रयोग? पडलो. प्रयोग म्हणजे काय? प्रयोग म्हणजे सकाळमध्ये सगळ्यात आधी फेसबुक लाईव्ह मी सुरू केलं. फेसबुक लाईव्ह आजही कोणी करत नव्हतं. तेव्हा 2017ला फेसबुक लाईव्ह 2017, पेपर मार्फत मी सुरू केलं. अशोक सराफ, दिलीप प्रभावळकर, मनोज जोशी हे सगळे कलाकारांनी आयुष्यातलं पहिलं फेसबुक लाईव्ह माझ्याबरोबर केले. म्हणजे असं असायचं की आता आपण बोलतोय, तुम्ही ॲक्ट्रेस आहात, तर फेसबुक लाईव्ह सुरू व्हायचं, तो माणूस मोबाईल घेऊन असायचा आणि आपण बोलायला सुरुवात करायची, गप्पा मारायच्या आणि लोकांचे प्रश्न पण घ्यायचे त्याच्यामध्ये. असं ते लाईव्ह डिस्कशन असायचं. पण इट वॉज इन अ क्लोज्ड रूम लाईक अ इंटरव्ह्यू. कुठेही करायचो आम्ही, बागेत करायचो, बेंचवर करायचो, घरी करायचो, असं काही ठरवलं नव्हतं. बालगंधर्वच्या पार्किंगमध्ये करायचो, माईक लावलेले असायचे त्यामुळे चालून जायचं. ते माईक अटॅच्ड असायचे मोबाईलला. त्यामुळे ते प्रयोग मी खूप केले आणि ते प्रयोग बघून मला ABPला ऑफर आली की ABPला तू एंटरटेनमेंट हेड म्हणून ये, राजू खांडेकर सर आहेत तिथे. आणि मग म्हटलं करून बघू. कारण मी प्रिंटचा अनुभव मला होता, इलेक्ट्रॉनिकचा झाला होता, डिजिटलचा झाला होता, इलेक्ट्रॉनिकचा नव्हता. आपण घेऊ हा चान्स असं म्हणून मग मी इलेक्ट्रॉनिकला शिफ्ट झालो 2017. ते मी 21पर्यंत ABP माझ्यामध्ये होतो. 21मध्ये मला असं लक्षात आलं की जे जर्नलिझम आत्ता चालू आहे ते काय फार आपल्याला पटत नाही आहे. म्हणजे आपको क्या लगता है, यांनी हे सांगितलं याच्यावर तुमचं म्हणणं काय आहे. पण ABP माझाला काय काम? मी तिथं एंटरटेनमेंट हेडच होतो. पण म्हणजे इंटरव्ह्यू घ्यायचे? इंटरव्ह्यूज घ्यायचो, माझी टीम असायची माझ्यासोबत. पण कोविडमध्ये ही टीम कमी झाली कारण एंटरटेनमेंट थांबलं. आणि ज्या पद्धतीचं जर्नलिझम सुरू झालं होतं ते मला आवडत नव्हतं. म्हणजे काय? रिॲक्शनरी बेस. आत्ताचं तुम्ही तुम्ही टी व्ही बघता, न्यूज चॅनल बघता, म्हणूनच मी सोडलं ते. हेच त्याचं उत्तर आहे. ज्या पद्धतीनं चालू होतं ते नव्हतं, ते लोक बघणार नाही ते मला माहिती होतं. कारण मला ते आवडत नाही आहे. तुम्ही लोकांना हवं असं काहीच देत नाही, लोकांच्या जगण्यामध्ये व्हॅल्युएटेड काहीच देत नाही आहे. तुम्ही एवढंच देताय की तुम्हाला काय पाहिजे, त्याचा लोकांना काहीच फरक पडत नाही आहे. त्यामुळे हे आपलं नाही आहे काम, आता आपण इथनं रामराम घ्यावा असं मला वाटलं आणि मी ते सोडलं आणि मी पुण्यात शिफ्ट झालो. मग पुण्यामध्ये मी असं ठरवलं होतं की काय करायचं काय नाही असं काही ठरवलं नव्हतं खरं तर. पण मला MIT नावाची एक शिक्षण संस्था आहे, तिथं जॉब लागला छोटासा. मग मी 1 वर्ष जॉब केला. पण 1 वर्ष जॉब केल्यानंतर असं लक्षात आलं की आणि काय करायचं, तर आपली आवड कुठली आहे, एंटरटेनमेंट. मग आपण आणखी काहीतरी करायला पाहिजे यार, म्हणून मग मी पॉडकास्ट सुरू केलं आणि ते मित्र म्हणे पॉडकास्टमध्ये कनेक्ट झालं. ऑडिओ पॉडकास्ट सुरू केलं मी. 1 वर्ष पॉडकास्ट केल्यानंतर 1 वर्ष मी आणखी पुढच्या वर्षी यूट्यूब लॉन्च केलं. म्हणजे 2023 मार्चला मी यूट्यूब आणलं. 23 आणि 24 आता 1 वर्ष झालं त्याला. असा हा माझा प्रवास सगळा असा फिरून इथपर्यंत आला. आणि त्या पॉडकास्टमधून खूप सारी माणसं भेटली मला, खूप माणसांशी बोलता आलं, खूप माणसांच्या स्टोरीज कळल्या आणि आता ती माझी आवड झाली आहे. त्यामुळे मला खूप आवडतं लोकांशी बोलायला, लोकांचं ऐकायला. मी कमी बोलतो त्यामुळे मी आता खूप बोलतो असं मला वाटतं. म्हणजे आज आता रिव्हर्सल ऑफ रोल आहे. कसं वाटतंय ते अदर साईड ऑफ द आय नो असं ती असा तो प्रवास आहे माझा ॲक्च्युली. नाही, पण ह्या सगळ्या प्रवासामध्ये हे सगळं जे केलं त्याचा खूप फायदा झालेला आहे नाही का? हो. आज पॉडकास्ट म्हणजे मला असं वाटतं मराठीतला सगळ्यात पहिला, सगळ्यात जास्त चांगला आणि खूप छान पॉडकास्ट आहे मित्र म्हणे. मला स्वतःला अतिशय, मी म्हटलं त्याप्रमाणे, खूप आवडतो. पण ह्याच्यामध्ये बिहाइंड द सीन किंवा बिहाइंड द एपिसोड काहीतरी घडत असेल नाही का? खूप घडतं. तुम्हाला मित्र म्हणे आवडतं याबद्दल खरंच खूप थँक्यू. पण खूप चांगली माणसं माझ्या खूप आधीपासून काम करतात.
तसं त्या अर्थानं डिजिटल मीडियामध्ये माझं वर्ष आत्ता 1.5 वर्षाचंच आहे. पण माझ्या आधी खूप आहेत. म्हणजे खासरे टी व्ही आहे जे खूप आधीपासून करतात. भाडीपा आहे, बोलभिडू आहे, अमुक तमुक चांगलं काम करतं आहे, वायफळ आहे. खूप खूप लोकं चांगली वैचारिक किडा आहे. त्यामुळं ही सगळी माणसं आपापलं काम करतात. आपण सगळी कम्युनिटी आहोत. तुम्ही पण आपल्या कम्युनिटीचाच भाग आहात. त्यामुळे मित्र म्हणे काय पहिलं नाही आहे, पण तुम्हाला ते आवडतं याचा मला विशेष आनंद आहे. बिहाइंड द एपिसोड म्हणाल तर खूप गोष्टी घडतात. बिहाइंड द सीन तर गप्पा होतातच, पण त्यापेक्षा तो एपिसोड करायच्या आधी आणि नंतरच्या ज्या सिच्युएशन्स असतात ना, त्या खूप महत्त्वाच्या असतात आणि त्या पण लक्षात घेतल्या पाहिजेत. इथं मला आवर्जून नमूद करावं असं वाटेल की मी एक एपिसोड केला आहे, जो खूप कमी लोकांनी बघितला आहे. तो एपिसोड आहे आदिती स्वामी नावाच्या तिरंदाज खेळाडूचा. तिरंदाजी म्हणजे धनुष्यबाण. त्याची ती वर्ल्ड चॅम्पियन आहे. ती आहे 17 वर्षाची. ती साताऱ्यामधली मुलगी आहे. अर्जुन अवॉर्डी आहे. 17 वर्षाची मुलगी, साताऱ्यातल्या छोट्या गावातनं आलेली मुलगी आहे. तिचा मी एपिसोड केला आहे. त्याला 7-8 हजारच हिट्स आहेत, व्ह्यूज आहेत. आय डोंट केअर. पण मला हे माहिती आहे की त्या मुलीमध्ये प्रचंड पोटेन्शियल आहे आणि ती खूप पुढे जाणार आहे. त्यामुळे आपला एपिसोड असा आहे की तो आज नाही तो उद्या चालणारच आहे. पण त्याची इतकं वाईट वाटलं मला तेव्हा. आमचं ठरलं की शूट कधी करायचं, तर अमुक दिवशी शूट करूया. मी तिला आणि तिच्या सरांना पण घेतलं, दोघांशी बोललो आहे मी. सर म्हणलं या दिवशी या. मग ती येणार आहे, कलकत्त्याला गेली, ते डायरेक्ट येईल आणि मग आपण तिला बसूया. फेअर इनफ. मग मी बरोबर 2 वाजता पोचलो दुपारी. पण ती आलीच, तिचं विमान उशिरा झालं, ती लँड झाली उशिरा पुण्यावरून आणि पुण्यातनं ती आली 6 वाजता. थांबलो होतो. अर्जुन अवॉर्ड मिळाल्यानंतर दिल्लीत झाला तो. त्यानंतर ती डायरेक्ट कलकत्त्याला गेली होती आणि कलकत्त्यावरनं ती आत्ता माझ्या एपिसोडच्या निमित्तानं आली आपल्या गावात. अर्जुन अवॉर्ड इज अ बिग अवॉर्ड. 17 वर्षाची मुलगी आहे ती, पण तिला रिसीव्ह करायला कुणीही नव्हतं. ती तिची आली. तिच्याच इन्स्टिट्यूटमध्ये लोकांनी तिचं स्वागत केलं ढोलबिल बडवून आणि ती आली आणि ती माझ्यासमोर बसली. पण ही किती वाईट गोष्ट आहे. अर्जुन अवॉर्ड मिळाल्यानंतर एक मुलगी खेळून येते, पण तुमच्यातलं कोणी प्रशासकीय अधिकारी तिथे येत नाही, ना कोणी नेता येतो, ना तिची विचारपूस करतो. ती जी इन्स्टिट्यूट आहे, ती सर चालवतात, इतकी ती साधी आहे. पण तुम्ही विचार करा, त्या इन्स्टिट्यूटनं एकाच वर्षी 2 अर्जुन अवॉर्ड दिलेले आहेत. आणि अर्जुन अवॉर्ड मिळाल्यानंतर एक समिती आली दिल्लीवरनं चौकशी करायला की एकाच इन्स्टिट्यूटमधल्या दोघांना अर्जुन अवॉर्ड कसा काय मिळाला. इतकं त्या माणसाचं काम आहे. पण असं असून सुद्धा दुर्लक्षित आहे सगळं. कोणाचंच लक्ष नाही त्याच्याकडे. आणि कोणाला माहीत नाही आणि कोणाला इंटरेस्ट पण नाही. असं का? तर तो क्रिकेटर नाही म्हणून, ती का हॉकी प्लेअर नाही म्हणून. पण ती 17 वर्षाची मुलगी, काही सुविधा नसताना ते सर, ते दोघं इतकं काम करत आहेत आणि ती आता म्हणजे ती वर्ल्ड चॅम्पियन आहे ती, तरी तिची ही अवस्था. मग तिचा मी इंटरव्ह्यू केला आणि तो लावला. पण हे मला फार वाईट वाटलं असं. आणि मला अभिमानही वाटलं की माझं लक्ष हिच्याकडे गेलं. आता मी काय केलं पॉडकास्ट, तर मित्रमणेमध्ये वेगवेगळे मोठे मोठे सेलिब्रिटी आल्यावर व्ह्यू मिळणारच आहेत. पण माझं काम ते नाही आहे. माझं काम हे आहे की जे चांगलं आहे ते आपण लोकांना दाखवायला पाहिजे. पण इथे ना, म्हणजे मला हे बोलायचं होतं तुमच्याशी की तुम्ही काय असं एकदम सगळ्या फेमस लोकांना बोलावता असं नाही. तर तुम्ही म्हणजे सामान्य वाटणारे पण जे असामान्य काम करतायत, ज्यांची लोकांना विशेष माहिती नाही, त्यांना बोलवता आणि त्यांना बऱ्यापैकी एक्सपोजर मिळतं. कारण आय डोंट केअर अबाउट व्ह्यूज, आय डोंट केअर अबाउट सबस्क्रिप्शन. तुम्ही किती दिवस सबस्क्रायबरच्या मागं लागणार आहे? तुम्ही किती दिवस व्ह्यूजच्या मागं लागणार आहे? तुम्ही मला आता 10,000 रुपये द्या, मी तुम्हाला लाख व्ह्यू आणून देतो. पण ते बॉट्स असतात. म्हणजे मिळून देतो ना. तुम्ही मला आता पैसे द्या, मी तुम्हाला फुकट सबस्क्रायबर पण मिळवून देतो. मग खरं काय आहे? आपण कधी सबस्क्रायबर्स आणि व्ह्यूजच्या पलीकडे विचार करणार आहे की नाही? काय विचार आहे पलीकडे? मी करणार. मी केला. काय, कुठला विचार? प्लॅटफॉर्म. एक प्लॅटफॉर्म असा असला पाहिजे की जो व्ह्यूजच्या आणि सबस्क्रायबरच्या पलीकडचा आहे. लोकांना वाटलं पाहिजे की ह्या प्लॅटफॉर्मवर येऊन मी बोलणार, मला नको व्ह्यू आणि सबस्क्रायबर किती आहेत, पण मला बोलायचं तुझ्याशी या विषयावर. तू छान बोलतोस, मग तू बोलतं करतोस, मला या विषयावर गंभीरपणे बोलायचं आहे, मला काहीतरी व्यक्त व्हायचं आहे, असं वाटलं पाहिजे ना कोणाला तरी. नाही, पण हा म्हणजे मी प्रयोग म्हणून नाही केलेला, पण माझ्या जे लक्षात आलं की मी एक सिग्नल शाळेवर हे केलं होतं. ठाण्यातली सिग्नल शाळा. ठाण्यातली. सुंदर आहे. इतकं सुंदर काम आहे त्यांचं की सिग्नलवर भीक मागणारी मुलं आज इस्रोपर्यंत पोहोचतायत. दुसरा एक केलेला रॅक पिकर बायका, त्यांचं कसं रिहॅबिलिटेशन होत आहे आणि त्याला काहीच व्ह्यूज नाहीत. तुम्ही त्याची काळजी करू नका. नाही, मी काळजी नाही करत. मला वाईट असं वाटतं की लोकांना ह्यात इंटरेस्ट नाही, ह्याचं मला वाईट वाटतं. हळूहळू बदलतं.
हळूहळू बदलणार. आणि ह्याची गंमत काय आहे यूट्यूबची, की तुमचा एपिसोड शिळा होत नाही हो. आत्ता माझ्या त्या आदिती स्वामीच्या एपिसोडला 7,000 व्ह्यू आहेत. हे सगळे ऑर्गॅनिक आहेत. मी एक पैसा दिलेला नाही यूट्यूबला, ना सबस्क्रायबरसाठी दिला आहे, ना व्ह्यूसाठी दिला, नथिंग. पण मला माहिती आहे ती पोरगी उद्या पुन्हा चॅम्पियन होणार आहे केव्हा तरी, तेव्हा ती पुन्हा बातम्यांमध्ये येणार आहे, तेव्हा तिचं परत इंटरव्ह्यू येणार आहेत, तेव्हा डॉक्युमेंटेशन कुठं आहे तिचं, तर माझ्याकडे आहे. तुम्हाला परत माझा व्हिडिओ बघायला लागणार आहे, कारण त्याला तो लाईफ टाईम आहे, तो कधीही बघता येईल. ही त्याची पॉवर आहे. सिग्नल शाळेची ही पॉवर आहे की शाळा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तुमचा एपिसोड बघितला जाणार आहे, आज ना उद्या. उद्या त्यातला कोणतरी मुलगा वैज्ञानिक होईल, पेपरात येईल, मग सिग्नल शाळा पुन्हा चर्चेत येईल, मग परत अल्गोरिदममध्ये यूट्यूब सिग्नल शाळा वर आणणार आहे, तेव्हा तुमचा एपिसोड वर येणार आहे, कारण कॉन्टेंट चांगला आहे. मला हेच म्हणायचं आहे. मी आदिती स्वामी का केला? मी आणखी एक एपिसोड केला आहे साळवी बंधूंचा. बॉलिवूडमध्ये, बॉलिवूडमध्ये आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये आणि कुठल्याही पंजाबी इंडस्ट्रीमध्ये तुम्ही जे आत्ता सिनेमांमध्ये केस बघता ना, केस, ते सगळे ते तयार करतात ते डोनेट केलेल्या केसांचे पासून. त्यांचे वीक बनवतात ते. अगदी तुम्ही कुठले तुम्ही यू नेम इट, म्हणजे बर्फीमधले केस त्यांचे आहेत, KGF मधले त्यांचे आहेत, बाहुबलीमधले त्यांचे केस आहेत, हे सगळे त्यांनी केलेले केस आहेत. ती मंडळी 24-28 वर्षापासून काम करत आहेत. कोणाला माहिती आहेत? रणवीर सिंगपासून रणबीर कपूरपर्यंत सगळे त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन बसतात आणि ते केस तयार करतात. प्रभासपासून सगळे. तर ती मंडळी, ॲनिमलमधले केस आहेत ना रणबीरचे, ते त्यांनी केलेले आहेत. पण मी त्यांचा एपिसोड केला आहे, तो आता 8-9 हजार आहे. मला माहिती आहे, फेअर इनफ, आत्ता काही गडबड नाही मला, पण कॉन्टेंट चांगला आहे, मला माहिती आहे, आज ना तो उद्या चालणार आहे. मला हे म्हणायचं आहे की आपण सगळे सबस्क्रायबर्स, फिगर्स, व्ह्यूजमध्ये अडकलो आहे, पण त्याच्या पलीकडं पण काहीतरी आहे ना, असायला पाहिजे. तो माझा प्लॅटफॉर्म आहे. माझं काम फक्त छान छान लोकांना छान छान गॉसिप, स्पाईस, अमुक करून व्ह्यू वाढवणं माझा मुद्दा नाही आहे. एव्हरी पर्सन हॅज अ स्टोरी. तुमची पण आपली स्टोरी आहे. तुम्ही कुठून आला? तुम्ही इतका मोठा व्यवसाय कसा काय सांभाळताय? तुमची 7-8 क्लिनिक्स आहेत, कसं करता तुम्ही? एवढं करून तुम्ही आत्ता पॉडकास्टला वेळ कसा काढताय? का काढताय? इट्स अ स्टोरी, इन्स्पायरिंग स्टोरी, की त्या बाईला जर एवढा वेळ आहे, ही बाई डॉक्टर आहे आणि एवढा वेळ काढते, तर मी का नाही करू शकत? पण ती स्टोरी काढायची नॅग आहे, ती मी तुम्हाला सांगणार नाही, कारण ती माझी आहे. तर विचारत पण नाही. तर मला एवढंच म्हणायचं, जेव्हा मी तुमच्या पॉडकास्टवर येईन तेव्हा तुम्ही काढा ती स्टोरी. तर माझं म्हणणं आहे की आपण या फिगर्सच्या पलीकडे जायला पाहिजे. म्हणून मी अशा पण लोकांना बोलवतो की नाही व्ह्यू मिळालं, नाही मिळालं. पण सौमित्रजी, यू हॅव टू हॅव अ मिक्स ऑफ बोथ. हो शेवटी ते इकॉनॉमिक्स आहे. हो, पण क्राऊड तयार होतो, हळूहळू क्राऊड तयार होतो. आणि आय ट्रस्ट माय ऑडियन्स. माझा बेस्ट ऑडियन्स आहे आत्ता, कारण तो काहीही स्वीकारतो मला, कसाही. कसं कळलं तुम्हाला? तुम्हाला येणारे रिॲक्शन्स, तुम्हाला येणाऱ्या व्ह्यूज, हे सगळे ऑर्गॅनिक असतात. मी आत्ता त्यांना, उदाहरणार्थ आत्ता मी त्यांना आनंद निंगळे देतो, पुढच्या आठवड्यात कोणतरी साळवी म्हणूनच देतो, त्याच्या पुढच्या आठवड्यात पोलीस आयुक्त अमितेश कुमार येतात, त्याच्या पुढच्या आयुष्यात आणि कोणतरी येतं. हे सरप्राईजेस आहेत ना. त्यांना त्याची सवय झाली आहे. आता ते वाट बघतात की पुढच्या आठवड्यात कोण आहे, कारण तो क्राऊड तयार होतो हळूहळू, त्याची स्टेट ऑफ माइंड तयार होते, लोक एकमेकाला जोडले जातात. माझ्या पॉडकास्टचं ब्रीदवाक्यच आहे, भले ते घडो. आणि दुसरं, चांगली माणसं जोडली जाणं महत्त्वाचं. ही चांगली माणसं जोडतोय मी आत्ता, आणि ते जोडली जात आहेत. आनंद कुलकर्णी यांचा एक एपिसोड मी केला, तो माणूस कोणाला माहीतच नाही, मला माहिती आहे, पण तो स्ट्रेसवर बोलला आहे. आज मला मेसेजेस आहेत की तू बरं झाला एपिसोड केलास, मला खूप रिलीफ वाटतंय, बरं झालं आत्ता तू ह्या टप्प्यावर मला एपिसोड दिलास, मला इतकं मोकळं वाटतं, माझ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळाली. हे काय, हे भारी आहे ना. मला इतकं भारी वाटतं असं केलं की. आणि डिजिटल मीडियाच्या क्राऊडची गंमत ही की तो डायरेक्ट बोलतो तुमच्याशी. मगाशी तुम्ही बोललात ना, मला ट्रोलर्सची भीती वाटत नाही, मी ट्रोल झालेलो नाही, मला कुणीही ट्रोल केलेलं नाही आहे. नाही, ट्रोलिंग म्हणजे काय, की ज्यांना उगीचंच जे काहीतरी आपलं निगेटिव्ह कॉमेंट्स. कारण मी तुम्हाला का म्हटलं ट्रोलिंगचं, एक खूप मोठा पॉडकास्टर, यूट्यूबर टॉपचा, त्याला यंग आहे तो, म्हणजे मी त्याला काही काळ मेंटरिंग पण करत होते. तो ढसा माझ्याबरोबर रडला की मला, म्हणजे इतकं त्याला ते लागलं, इतकं त्याला ट्रोलिंग. आणि एका वेगळ्या भयानक लेवलला लोकांनी त्याला ट्रोल केलं होतं. शेवटी मी त्याला सांगितलं, तेव्हा माझा पॉडकास्ट नव्हता, ही झाली 2-4 वर्षापूर्वीची गोष्ट. म्हटलं अरे सोडून दे, तू लक्ष देऊ नकोस, असं मी त्याला सांगितलं. म्हणजे अगदी लोक हा इंटरव्ह्यू घेणारा आहे, हे आहे, ते आहे, इथपासून लोक बोलतात, ते एक आहे.
आणि जसं तुम्ही म्हणाल तसं की नाही मला असामान्य कार्य करणाऱ्या लोकांना आणायचे, बरोबर आहे, पण शेवटी हे इकॉनॉमिक्स आहे. म्हणजे एकदा तुम्हाला आपल्या लोकांना काय बॉलिवूड इकॉनॉमिक्स म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला? इकॉनॉमिक्स म्हणजे आज तुम्हाला खर्च आहे पॉडकास्ट करायला. हो मग मग तो खर्च, जर तुम्हाला व्ह्यूज नाही मिळाले, मग सबस्क्रायबर्स नाही मिळाले, तो खर्च कुठून मागणार? हे तू चुकतोय. तुम्ही या हेतून पॉडकास्ट करू नका, नाही चालणार. मी तुम्ही नाही, तुम्ही म्हणजे तुम्हाला personally नाही घेऊ तुमचं नका. आणि आमच्याबद्दल मी नाही बोलत नाही, आहे, मी पण तुम्ही आज म्हणजे तुमच्याबद्दल नाही बोलत बरोबर आहे, आहे. समोरच्यांना सांगतोय. हां. आज मी असं स्टॅटिस्टिक्स ऐकलं, खरं खोटं माहीत नाही, की काही वर्षांनी म्हणजे मे बी 2030 साली का कधीतरी पूर्ण जगातली 5% लोक युट्यूबर्स बनतील. आता ते सक्सेसफुल होतील की नाही वेगळी गोष्ट आहे. म्हणजे आता लोकांना मी हे का म्हणतेय, कारण लोकांना काय वाटतंय, ते लोक काय बघतात, किती व्ह्यूज आहेत, किती मिलियन, अरे वा ह्याला नेम फेम मिळाली. आणि मग असे काही लोक सांगतात आम्हाला गेल्या महिन्यात 35 लाख मिळाले, 40 लाख मिळाले. म्हणजे नवीन पिढी आहे ती ह्याच्याकडे केवळ पैसे मिळवायचे म्हणून बघतीये. म्हणून मला सांगायचं की हे पैसे मिळवण्यासाठी नाही आहे. नाही, मग बरोबर आहे. इकॉनॉमिक्स म्हणून याच्याकडे बघणं चूक आहे. त्याच्यातून पैसे मिळतात, पण पण तो तुम्ही side पैसे effect मिळतात आहे. म्हणून बघायला लागलात तर ते नाही आहे. पण इट स्टील कॅन बी मेड इन टू अ मनी मेकिंग चूक आहे बिझनेस. ते, मला असं वाटत नाही. आणि आता तर यूट्यूबचे नॉर्म्स खूप बदलत आहेत. जेवढे लोक जास्त यूट्यूब वापरत आहेत, यूट्यूबर्स बनत आहेत, तेवढे डिमांड आणि सप्लायचा मुद्दा येतो. एकदा त्यांना कळलं की डिमांड खूप आहे तर ते आणखी नॉर्म बदलू शकतात. त्यामुळे पैसे मिळतात, नाही अशातला भाग नाही. पण पैसे मिळतात म्हणून यूट्यूब काढायचं का, तर नाही. पैसे तुम्हाला येत किती राहतात. मिळतात महिन्याला? मला खूप कमी मिळतात, कारण माझे सगळेच एपिसोड्स काय 1-1 लाख, 2-2 लाख, 10-10 लाख जात नाहीत. पण माझी महिन्याची कॉस्ट पण निघत नाही त्याच्यातनं. तरी पण किती, इफ यू कॅन टेल? कशाला नको ना, आपलेच कशाला पैसे उघडे करून ठीक आहे, घालायचे? पण खूप कमी अमाऊंट आहे. खूप कमी असतात. हो, त्याच्यापेक्षा माझा खर्च खूप जास्त आहे. हो, तर पॉडकास्ट करणं हा एक खर्चिकच भाग आहे. हो, आणि मी त्या यूट्यूबकडे कमाई म्हणून बघतच नाही. मी म्हणजे त्यापेक्षा मला हे सांगायला काय लाज पण वाटत नाही. मी गेल्या वर्षी माझी एक पुण्यातली प्रॉपर्टी विकली तेवढ्यासाठी, आणि मी ते पैसे यूट्यूबमध्ये घातले. कारण मला हे माहिती आहे की हे मला पुढे खूप घेऊन जाणार आहे. त्यामुळे स्वतःला आग लावल्याशिवाय रॉकेटवर उडत नाही. त्यामुळे मी आता बुडाखाली आग लावून घेतलेली आहे. त्यामुळे आता वर जायचं आहे लवकर. त्यामुळे पैसे किती मिळतात त्याच्यापेक्षा मी पैसे घातलेत. आणि हा काय टाईमपास चाललेला नाही आहे. मी माझं घर विकून पैसे घातलेत, कारण मला हे खूप सिरियसली करायचं आहे. आणि मी याच्याकडे खूप सिरियसली बघतो आहे की आपण कशा पद्धतीने पुढे जाऊ शकतो. त्यामुळे मला हेच सांगणं आहे की आयतं लगेच पटकन जगात काही होत नसतं. तुम्हाला हळूहळूच करावं लागतं. मी 19 वर्ष 17-18 वर्ष जर्नलिझम केलं. सौमित्र पोटे लोकांना माहीत होते. माझे फेसबुकवरचे त्यावेळचे फॅन्स, मी जेव्हा मी चॅनल सुरू केलं तेव्हा साधारण 30,000 होते फॉलोअर्स. पण मी जेव्हा चॅनल सुरू केलं, यूट्यूब चॅनल, तेव्हा का लगेच मला 30,000 लोकांनी फॉलो नाही केलं. मला शून्यातनं 1,500चा टप्पा गाठायला 5 महिने लागले. 0 ते 1,500 गाठायला म्हणजे एवढी 5 महिने. फॉलोअर्स असून सुद्धा. मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै 5 महिने लागले. पण 5 महिने मी रोज एपिसोड टाकत होतो. रोज म्हणजे ठरल्यानुसार आठवड्याला 1 एपिसोड टाकतच होतो. मला पण वाईट वाटत होतं की अरे चायला आपल्याला फॉलो करणारे एवढे आहेत, पण 1000 लोकांना पण आपल्यावर विश्वास नाही. पण लोक बघत असतात की तुम्ही काय करताय का. बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल, हे असाच प्रकार आहे. आणि मग पहिला ब्रेक थ्रू मला मिळाला अतुल परचुरेचा. अतुल परचुरेचा जो एपिसोड होता 1 मिलियन तो 1 मिलियन गेला, आणि तो कॅन्सर सर्वायवर आहे ते लोकांना त्यानिमित्तानं कळलं. आणि तो एपिसोड माझा हिट झाला आणि मला एकदम सबस्क्रायबर 15,000 झाले. म्हणजे वाढायला लागले आणि व्ह्यू चांगले व्हायला लागले. त्याची एक गोष्ट इंटरेस्टिंग आहे, त्याचा किस्सा सांगतो मी. अतुल परचुरेचा मला फोन का यावा हे मी त्याला पण सांगितलंय. तर म्हणजे मला अतिशय अभिमान आहे त्याच्याबद्दल, जेव्हा प्रेम आहे. फक्त 4-5 हजार, तेव्हा मला 1,000 पण नव्हते हो, आणि तरी त्यांनी फोन 4-5 केला. कुठले. त्याची किस्सा आहे. मी चॅनल सुरू केलं मार्चमध्ये. चॅनल सुरू करायच्या आधी फेब्रुवारीमध्ये मला एक फोन आला. मी पुण्यात जॉब करत होतो पत्रकाराचा, की अरे अतुल परचुरे खूप सिरियस आहेत आणि बघ आता बहुतेक शेवटच्या घटकांमध्ये काय झालं बघ, आम्हाला बातमी पाहिजे, करायची, अमुक आहे तमुक आहे. तर त्या पत्रकार महोदयांना माहिती होतं की माझा तो मित्र आहे, म्हणजे अतुल दादा माझा मित्र आहे, रिलेशन चांगला आहे, त्यामुळे तू माहिती काढ. मी म्हटलं थांब बातमी करू नकोस, मी जरा माहिती घेतो. मग अतुल परचुरेंना कॅन्सर झाला आहे मला माहीत होतं, पण त्याला कसं फोन करणार. मग मी अजित भोरेंना फोन केला. अजित दादा म्हटलं असं असं मला फोन आला आहे, काय सिच्युएशन आहे. तो म्हटला हे बघ असं काही झालेलं नाही आहे, तो बरा आहे, तो मध्ये क्रिटिकल होता पण बरा आहे तो, पण प्लीज बातमी थांबव, बातमी काही करू नकोस. म्हटलं ओके थांबवतो, कट. मी त्याला फोन केला की बाबा बातमी करू नकोस, असं काही नाही, तो बरा होतोय, थांबव बातमी. विषय संपला.
ना मी अतुल परचुरेंना फोन केला, ना परत काही विषय पण नाही, काय हेतूच काय नाही ना. ओके, मला कळलं, मी देऊन टाकलं. नेकी करता या मी डाल. फेब्रुवारी गेला, मार्चमध्ये मी एपिसोड चॅनल सुरू केलं. मार्च, एप्रिल, मे आणि जूनमध्ये मला अतुल परचुरेचा फोन आला की अरे मी बघतो तुझं चॅनल, खूप चांगलं चाललं आहे. मॅडम मला पण बोलायचं आहे, पण बघू आता कसं. मी आपलं टाकलं की तुला बोलायला आवडेल का माझ्याशी. म्हटलं हो मला आवडेल, बोलूया आपण. म्हटलं माझं चॅनल तुला माहिती आहे ना, मी ABP सोडले. तो म्हणला मला माहिती आहे, बोलेन तुझ्याशी. म्हणला मग कधी बोलशील. तो म्हणलं बघ 1 तारखेला माझी केमो काहीतरी चालू आहे, तू 7-8 तारखेला ये पुढच्या महिन्यात, म्हणजे जुलैमध्ये का जून-जुलैमध्ये केव्हा तरी फर्स्ट वीक. म्हटलं फोन करतो 1 तारखेला. कर. 1 तारखेला फोन केला की बोलायचं का आपण. बोलूया म्हणला, तू ये कधी पण. म्हणलं मी तुझ्यासाठी येणार, कधी येऊ. मग त्यानं मला एक डेट दिली, मी भेटलो आणि तो एपिसोड शूट झाला. मी त्याला विचारलं तू मला माझ्याशी का बोललास, माझे सबस्क्रायबर 1,000 आहेत, मी आता ABPमध्ये पण नाही आहे ना, मी मटामध्ये आहे का. तर त्यानं इतकं सुंदर उत्तर दिलं की मला इतकं आवडलं ते. तो म्हणला की सौमित्र मी बोलू कोणाशी आता, मला माहीत असलेला आणि ज्याच्याशी मी बोलावा असा तूच तर आहेस. ही माझी मिळकत आहे, ही माझी जर्नलिझमची मिळकत आहे. ओव्हर द पिरियड ऑफ टाईम जी बातमीदारी मी केली, जे वारंवार भेटलो आम्ही एकमेकांना, त्यातनं मॅच्युरिटी कळते ना त्याची, की हा कसा पत्रकार आहे, कसा समजून घेईल, काय दाखवेल. मग तो माझ्याशी बोलला आणि मग तो धमाका झाला सगळा आणि मग तो एपिसोड झाला. म्हणजे याला कारणीभूत ते आहे की ज्या पद्धतीनं बिल्टअप झाला ना एपिसोड, तो असा बिल्टअप झाला आणि मग लोकांना दिसलं की अरे हा सौमित्र शी अतुल परचुरे बोलला. पण अतुल परचुरेचं बिग नेम, नॅशनल सेलिब्रिटी आहे तो, कपिल शर्मामध्ये पण होता. त्यानं जर ठरवलं असतं तर सगळा मीडिया त्याच्या घरी आला असता, किंवा त्यांना सांगायचं राजदीप सरदेसाईंना की मी मला बोलायचं, ते स्वतः आले असते बोलायला. पण असं असताना पण त्यानं मला चूज केला, हा त्याचा मोठेपणा आणि हा रिस्पेक्ट, की त्याला असं वाटलं की माझ्याशी बोलावं असं. ही त्याच्या मागची कथा आहे सगळी. असं एकदम कोणी माझ्यासमोर आलं नाही आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, असा मी एकमेव पॉडकास्टर आहे ज्यानं सुरुवातीला सॉरी म्हटलेलं आहे गेस्टला. तुम्ही म्हटलं आहे कधी. मी म्हटलं आहे. त्याची गोष्ट अशी आहे, माझा दुसरा एपिसोड गाजला होता काश्मीर महाजनीचा, बघितलं होतं तुम्ही. हो. हां, त्याच्यामुळे खूप व्हायरल झाला होता एपिसोड. कारण की तेव्हा काय झालेलं, रवींद्र महाजनी गेलेला आणि काश्मीर बद्दल बरोच, म्हणजे इतका ट्रोल होत होता तो की त्याचं नाव ते भयंकर. रवींद्र महाजनी गेले. मी सकाळमध्ये बातमी वाचली, मी पेपर घरी येतो माझ्या, आणि असं 2 दिवस ते तिथंच होते आणि कळलंच नाही कोणाला. ही बातमी होती आणि मी ट्विट करतो पटकन, आपलं रिॲक्शन देतो लगेच, आपला स्वभाव. पण मी लगेच ती बातमी फोटो टाकला त्यांचा ट्विटरला आणि मी काय लिहिलं की इतक्या देखण्या उमद्या नायकाची अशी अखेर नामंजूर. एवढंच ट्विट होत होते. मला कोणाला काही म्हणायचं नव्हतं, मला माहीत पण नव्हतं. हे झाल्यानंतर एक 8, 10, 15, 20 दिवसानंतर मला एक दिवस काश्मीरचा फोन आला. तेव्हा किती सबस्क्रायबर्स होते. 15-20-25 काश्मीरचा फोन आला आणि तो माझ्याशी खूप बोलला मनापासून की मला बोलायचंच आहे आणि खूप लोक मला त्रास देतात. बरोबर आहे, खूप ट्रोल झाला होता तो आणि असा आहे तसा आहे, लोकांना बातमीदारी माहीत नाही. मी म्हटलं तुला माहिती आहे ना मी ABP सोडलं, मला तुझ्याशी बोलायचं आहे. म्हटलं तुला माहिती आहे ना मी ABP सोडले, कारण मला सारखं वाटतं की यांना वाटतं की मी ABPमध्ये म्हणून यांना माझ्याशी बोलायचं आहे का. नाही, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि तो म्हटला मी तुझ्यावर पण नाराज आहे. म्हटलं का. तो म्हणलं तू असं ट्विट का केलंस. म्हटलं काय ट्विट केलं. तू कोण नामंजूर ठरवणारा, त्यांना तसंच जायचं होतं, तुला त्याची बॅक स्टोरी माहिती आहे का, असं म्हणून तो खूप माझ्याशी त्याची बाजू त्यानं मांडली. मग मला कळे ना तो असं का बोलतो. मी माझी बाजू मांडली. म्हणलं अरे तुला बोलायचा काय संबंध नव्हता. तो म्हणला असं नाही, तू मला का फोन नाही केलास, मी तुझ्या फोनवर नाही का, फोनमध्ये होतो ना, तू फोन तरी करायचा मला. आणि मला समजलं की तो हर्ट खूप झाला आहे, कारण खूप लोक त्याला बोलले होते. आणि आय सेड सॉरी टू हिम फोनवर की चुकलं माझं, मी तुला फोन करायला पाहिजे होता, पण माझ्या मनात असं काय नव्हतं. तो पण इतका दिलदार माणूस, तो म्हणला सौमित्र ठीक आहे, तुला सॉरी, तुला वाटलं ना मला काय म्हणायचं होतं, कळलं ना, तुझ्याबद्दल मला काही इश्यू नाही आता, पण मला बोलायचं आहे. म्हटलं काश्मीर रात्र खूप झाली, आपण उद्या सकाळी बोलूया, कारण भावनेच्या भरात तुम्ही बोलता, मग उद्या आपण परत बोलूया, म्हणजे तू नक्की त्या मुद्द्यावर आहेस का हे मला हवं होतं. दुसऱ्या दिवशी दुपारी मी फोन केला. तो म्हणला हो मला बोलायचं आहे. म्हटलं बघ काश्मीर, त्या इंटरव्ह्यूमध्ये तू मला बोललास तरी चालेल, कारण मी तुला खूप हर्ट केलं आहे. तो म्हणला नाही आपलं संपलं आता, का प्रॉब्लेम नाही मला, पण मला बाकीच्यांना बोलायचं. हे सगळं मीडियावाले आहेत ना, तो खूप हर्ट झाला होता बातम्यांमुळं, ट्रोलमुळं, अमुक तमुक. म्हटलं बोलूया. मग त्यानं मला दिवस दिला, मी गेलो आणि तो एपिसोड तुम्ही परत काढून बघा. त्या सुरुवातीला हा सगळा किस्सा मी सांगितला. मी आता मला आठवलं, सांगितलंय. आणि आय सेड सॉरी टू हिम इन कॅमेरा. हे मी का सांगितलं, म्हणायची गरज नव्हती,
कारण ऑलरेडी आमचं सॉर्ट झालं होतं सगळं. पण माझं मत असं आहे की तो हर्ट झाला होता आणि ते जे बॅगेज माझ्या मनात होतं, कारण मी त्याला प्रत्यक्ष सॉरी कधीच म्हटलं नव्हतं, फोनवरच झालं होतं, ते बॅगेज घेऊन मी त्याच्याशी बोलू शकत नाही. आणि ते इट जस्ट हॅपन्ड ऑन कॅमेरा. नाही, डेलिबरेटली मी ते केलं. कारण ते बॅगेज घेऊन मी त्याच्याशी बोलू शकत नाही की मनात आहे, मी खरं तर त्याला हर्ट केलं आहे आणि मग मी त्याशी बोलू कसा. जर अपेक्षा माझी अशी असेल की त्यानं समोरच्यानं ऑनेस्टली बोलावं, तर मी पण माझं मन निर्मळ असलं पाहिजे, माझ्या मनात काही नाही आहे. म्हणून आय सेड सॉरी टू हिम की माझं चुकलं, मी तुला फोन करायला पाहिजे होता, पण खरंच सॉरी. मग तो म्हटलं नाही रे जाऊ दे, आता आपण बोलूया. आणि मग आम्ही बोलायला लागलो. तो एपिसोड तसा झाला आहे. ही जी मैत्री आहे ना, ही मैत्री मला फार महत्त्वाची वाटते. समोरच्याला वाटतं की ह्यानं मला विचारायला पाहिजे होतं, तू तरी मला विचारायचंस ना, हा तो का बोलला, कारण त्याला मी जवळचा वाटत होतो म्हणून. पण आधी ओळख होती 100% मला इंडस्ट्रीतले सगळे लोक ओळखतात, सगळे माझे मित्रच आहेत. पण मी फोन का केला नाही, कारण माझा हेतूच तसा नव्हता. एक नियतीला होतं ते की असं नको मरण यायला पाहिजे, इतकंच सिम्पल होतं ते. पण ते त्याला हर्ट झालं होतं आणि एका पॉईंटला त्याचं बरोबर होतं, मी त्याला फोन करू शकत होतो, तो त्याच्या जागी बरोबरच होता आणि तो जास्त सफर झाला होता, तो, त्याची फॅमिली, आई, सगळेच. मग मी काय करू शकतो, तर मी हे करू शकतो, गॅस तुला सॉरी म्हणतो आणि तुझी बाजू मी लोकांसमोर आणतो. पण ते आणताना पण मी कुठलाही स्टान्स घेतलेला नाही आहे किंवा सिम्पथेटिक पण नाही आहे. ते तो इंटरव्ह्यू बघा, स्ट्रेट क्वेश्चन्स आहेत. मग तू कुठं होतास, तुला वेळ का झाला पोचायला, मग एवढा वेळ कसा लागला तुला, स्ट्रेट आहेत, जे लोकांच्या मनातले प्रश्न आहेत. यातनं काय झालं की ऑनेस्टी कळली. हा माझा दुसरा इंटरव्ह्यू होता जो हिट झाला आणि तो खूपच मॅसिव्ह हिट झाला. त्यातनं माझे आणखी सबस्क्रायबर वाढले, ते एकदम 50-75 हजार झाले. कारण की त्यावेळी लोकांना खरंच असं ते आणि ती बिग न्यूज इमेज चेंज झाली, सगळी इमेज चेंज झाली. आणि आय एम थँकफुल काश्मीरबद्दल पण की त्यानं मला निवडलं आणि वो बात बन गई. आय एम व्हेरी हॅपी की लोकांना सगळं कळलं काय झालं ते. हा माझा दुसरा एपिसोड हिट झाला. आणि तिसरी किस्सामुळे तिसरा एक इमेज कशी बदलते माणसाची. डिजिटल मीडियम ही खूप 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 पॉवरफुल मीडियम आहे, आपल्याला कल्पना नसते. तिसरा मला आवडलेला एपिसोड होतो राधा मंगेशकरचा. राधा मंगेशकर हे नाव नवीन नाही आहे, मंगेशकर आडनाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर हृदयनाथजींची मुलगी ती. तर राधा मंगेशकर यांच्याबद्दल एक इम्प्रेशन होतं का, तर त्या खूप कमी वयात गायला लागल्या, 12-14 वर्षी त्या गायला लागल्या, पण गाण्यावरनं त्या ट्रोल झाल्या त्यावेळेला खूप, आणि मग त्यांनी गाणं सोडलं होतं 10 वर्ष. त्यामुळे त्यांच्याबद्दल एक इमेज होती लोकांच्या मनात की ह्यांना गाणं येत नाही आणि ह्या अशाच गातात वगैरे वगैरे वगैरे. पण हे सगळं कशामुळे माहिती होतं सौमित्र तुला? काय की तिने गाणं सोडलंय? त्या बातम्या आहेत त्याबद्दलच्या. तुम्ही त्या बातम्यांच्या मध्येच वावरता, त्यामुळे तुम्हाला भावसरगम नावाचा कार्यक्रम हृदयनाथजी करायचे, त्याच्यातनं आले त्या बातम्या आहेत. त्यामुळे लोकांना माहिती होतं. पण माणूस तसाच राहत नाही ना. सौमित्र 12व्या वर्षी शेंबडा होता, पण तो 24व्या वर्षी तसाच असेल असं नाही. तुम्हाला असं वाटतं तो शेंबडाच आहे, पण 10 वर्षात त्यानं खूप काय बघितलं असतं. तो लोकांच्या नाकातनं शेंबूड काढायला लागतो आता. म्हणजे असं होऊ शकतं ना, उलटं होऊ शकतं चित्र. त्यांच्या बाबतीत तसं झालं. त्या डॉक्टर आहेत, त्या फिलॉसॉफीच्या डॉक्टरेट आहेत त्या, आणि त्या ज्या येऊन बोलायला लागल्या ना, त्यांनी सगळं शांतपणे सांगितलं काय झालं होतं, कसं झालं होतं, त्यांना काय वाटतं, यांना काय वाटतं. आणि तो इतका जबरदस्त एपिसोड झाला, तो लाखाच्या वर गेला, 1.5 लाखाच्या वर गेला एपिसोड. त्यांची इमेज पूर्ण बदलली आणि लोक त्यांना म्हणायला लागले तुम्ही आता सुरू करा, सोशल मीडियावर या, गायला लागा, बोला परत वगैरे वगैरे वगैरे. इमेज चेंज झाली माणसाची. सो मला हा पण गंमत वाटली की कसा माणूस बदलतो, सफर होतो, माणसाला किती बोलायचं असतं, किती आत दाबून राहिलेलं असतं. पण इंटरव्ह्यूइंग इज नॉट लाईक की क्वेश्चन आन्सर. मला ते कळलं पाहिजे की कुठून कुठे गेल्यानंतर माणूस बोलेल, पण त्याला ते दुखवायचं पण नाही आहे, पण त्याला ते बोलायचं पण आहे. तो बोलू शकेल अशी परिस्थिती क्रिएट करायची समोर की हां आता तू बोल, तू सिक्युअर आहेस, मग तो बोलतो. ते हे सगळं सायकोलॉजिकल गेम आहे मॅडम. आपल्याला ना, मी माझ्यावर पण काम करतो, आत्ता पण मी घेतो ना इंटरव्ह्यू, मी प्रत्येक माणसाचा अभ्यास आजही करतो, कारण गृहीत धरू शकत नाही आपण. पण हा सगळा सायकोलॉजिकल गेम आहे. प्रश्नोत्तर नाही आहे ती. प्रश्नोत्तर काय, मग प्रेस कॉन्फरन्स पण होते ना. पण माणसाला बोलतं करणं म्हणजे काय, तर तो अख्खा वेगळा गेम आहे. तो पण शिकला पाहिजे, समजला पाहिजे. सायकोलॉजिकल तो सगळा काय म्हणतात, तो एक सायकल आहे ती. आणि मग तुमच्या लक्षात येतं की ह्यांच्याशी काय बोलल्यानंतर काय बोलणार आहेत पुढे, हे आपण लक्षात घेत नाही. उठतो, माईक लावतो, पॉडकास्ट सुरू करतो. ते चांगलंच आहे, पण स्वतःवर पण काम करायला पाहिजे, समोरच्यावर पण काम करायला पाहिजे. अँड दॅट इज द ब्युटी ऑफ दिस मीडियम, की लोकांशी बोलायचं कसं. आणि एखादा जर अनोळखी असेल तर तुम्ही आधी बोलता त्याच्याशी
कारण मी असं बघितलं आहे की अनोळखी म्हणजे फार आपली काय अशी जवळीक नसेल आणि त्यांच्याशी जर आधीच बोललं सगळं तर कुठेतरी सबकॉन्शियसली जेव्हा ते ॲक्च्युअली येतात पॉडकास्टला त्यांना असं कुठेतरी सबकॉन्शियसली वाटतं की अरे हे तर सांगितलंय आणि मग आयत्या वेळेला काय बोलायचं हे ते गेस्टच विसरून जातात. आणि मग दुसरं म्हणजे जर मी ऑलरेडी आधीच ऐकलेलं असलं तर माझ्यासाठी जो वाव फॅक्टर असतो तो पण माझा सबकॉन्शियसली निघून जातो. त्यामुळे मी कधी कधी काहींना म्हणते की मला जुजबी माहिती द्या आणि तिथे आल्यावर मला तो आय वॉन्ट बी सरप्राइज. ॲब्सोल्युटली, येस, ॲब्सोल्युटली, बरोबर, एकदम बरोबर आहे तुम्ही. असंच केलं पाहिजे. आणि माझे शो तरी नॉन स्क्रिप्टेड असतात. मी स्क्रिप्ट करत नाही, प्रश्न देत नाही, कारण ती मीच ठरवत नाही. बऱ्याचदा असं पण होतं की मी ठरवलेले असतात एक पाथ, पण त्या पाथला जातच नाही इंटरव्ह्यू, दुसऱ्या पाथला जातो, कारण समोरच्याची तो मूड असतो. मग त्या मूडवर गेले की काही प्रश्न राहतात, राहिले तर राहू देत, लेट इट बी. एका तासामध्ये किती माणूस तुम्ही स्क्रॅच करणार ना, किती माणूस उचकरणार, तर त्याला लिमिटेशन आहेत. पण शो नॉन स्क्रिप्टेड असतो, मी ठरवत नाही, पण अंदाज घेतो समोरच्या माणसाचा, काय आहे तो माणूस, कसा आहे, काय बोलतो वगैरे. आणि मग तो जेव्हा भेटायला आल्यानंतर पहिल्या 10 मिनिटात कळतं की कसा आहे माणूस, याला काय आवडतंय, आत्ता कुठल्या मूडमध्ये आहे आणि मग काय बोलायला पाहिजे आपण. ते आता ओव्हर पिरियड ऑफ टाईम अनुभवातनं कळत जातं. ते आपापली गणितं असतात सगळी. असं असायला पाहिजे. पण आता तुम्ही एवढं एंटरटेनमेंटमध्ये काम केलं त्यामुळे जे मी बघते ते असं आहे की लोकांना काय आवडतं, क्रिकेट, बॉलिवूड, सिनेमा आणि पॉलिटिक्स. मग ह्याच्या व्यतिरिक्त जाऊन आपण पॉडकास्टमध्ये लोकांना आणतो आणि म्हणजे कॉन्टेंट इज इम्पॉर्टंट, पीपल आर इम्पॉर्टंट. मग असं नाही वाटलं का कधी की म्हणजे परत कमिंग बॅक टू सबस्क्रायबर्स अँड व्ह्यूज की आपण प्रत्येक वेळेला फिल्मस्टारला आणावं. म्हणजे जे बाकीचे हिंदीमधले किंवा इंग्लिशमधले जे इंडियन पॉडकास्टर्स आहेत ते काय करतात, त्यांना जर व्ह्यूज ड्रॉप व्हायला लागले की त्यांना एक बॉलिवूडचं कोणते सेलिब्रिटी लागतेच. मग असं आहे का तुमचं काही स्ट्रॅटेजी? एंटरटेनमेंट इज माय फोर्टे. माझं ते माहेर आहे. म्हणजे तुम्ही कोणालाही फोन करून बोलू शकता मराठीतल्या, पण असं मला दिसलं नाही तुमच्या पॉडकास्ट. असं नाही आहे, कोणालाही नाही बोलवत मी. म्हणजे ते सगळे चांगलेच आहेत, पण मला त्याच्याशी बोलावंसं वाटलं पाहिजे, हा पहिला फॅक्टर आहे. क्युरिओसिटी. मला जर त्या माणसाशी बोलावंसंच वाटत नसेल तर काय बोलून काय करू मी. आणि दुसरी गोष्ट, त्याला माझ्याशी बोलावंसं वाटलं पाहिजे तर मजा आहे. त्या एंटरटेनमेंट माझा फोर्टे आहे, त्यामुळे माझे सगळे मित्र आहेत, मला आवडतं ते, त्यामुळे मी आधीमध्ये त्यांना बोलवतो. पॉडकास्ट हिट होईल म्हणून मी बोलवत नाही, मला त्यांच्याशी बोलावंसं वाटतं म्हणून बोलवतो. आणि इतर लोकांना बोलवतो कारण क्युरिओसिटी असते, मला त्या फील्डबद्दल क्युरिओसिटी असते. मला असं लक्षात, लोक मला सुचवतात विषय की तुम्ही याच्यावर बोलवा, त्याच्यावर बोलवा. स्ट्रेसवरचा विषय मला असाच एका जिममध्ये माझ्या एका सहकार्याने सुचवला की मी IT मध्ये काम करतो पण खूप स्ट्रेस आहे यार सौमित्र, तू त्याच्यातल्या कोणाला तरी लोकांना बोलव. मग मी शोधत होतो आणि मग मला ते आनंद कुलकर्णी मिळाले, मी त्यांना बोलवलं. मला असा आणखी एक विषय एकानं सुचवला आहे की तू याला बोलव, मी त्यालाही बोलवतो जर तुम्हाला पटला तर. वेगवेगळ्या फील्डमधल्या लोकांना बोलवलं की मला खूप शिकायला मिळतं आणि त्यातनं स्टोरीज पण खूप मिळतात. त्यामुळे मजा येते मला. आणि वेगवेगळ्या लोकांकडे बोलण्यासारखं पण खूप आहे जे आपण ऐकायला पाहिजे. आणि जसं मी तुम्हाला म्हणालो, व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्सच्या पलीकडं आपण छान छान माणसं आणून दाखवूया ना लोकांना. आदिती स्वामी कोणाला माहीत होती, पण आता ती निदान 8,000 लोकांना माहीत झाली आहे. 8,000 म्हणजे खूप आकडा असतो. 8,000 लोक जर असे उभे केले ना तर खूप होतील. त्या लोकांना आदिती स्वामी माहीत झाली ना, हरकत नाही. पुढच्या 80,000 लोकांना आणखी 2 वर्षात माहीत होईल. गडबड कोणाला नाही आहे इथं. कारण मला माहिती आहे की माझा कॉन्टेंट चांगला आहे, ती मुलगी चांगली आहे, त्यामुळं तिला मरण नाही आहे. ते साळवी बंधू जे मी केसांचा एपिसोड केला आहे, किती उत्तम काम आहे. पार त्या कुलीपासनं करतात ते काम, सगळे हेअर त्यांचे आहेत. कोणाला माहिती आहे ते? साधी मराठी माणसं आहेत ती. त्यांना कोण दाखवणार? आज प्रभास त्यांच्याकडनं करून घेतो वीक, आज रणबीर कपूर त्यांच्याकडनं वीक करून घेतो. त्यांचे वीक खरे केस कुठले, खोटे केस कुठले कळत नाही. आज लोकांना हे वाटतं की रणबीर कपूरनं ॲनिमलमध्ये एवढे केस वाढवले कधी, पण तो वीक आहे. तर मग ही जी माणसं काम करतात ना, यांना दाखवणं माझं काम आहे. हिट बघूया आपण नंतर कधी. माझा आंबा अव्वल आहे मला माहिती आहे, तो जाईल एक दिवस कधीतरी. नाही, हा हेतू तर चांगलाच आहे, पण आपण तर जग बदलायला निघालोय, लोकांची विचारधारा बदलायला निघालोय. असं सगळं खोटं आहे. काही जग बदलायला निघालेलं नाही कोण. नाही, पण हे सगळं मी माझ्या स्वार्थासाठी करतो. कुठला स्वार्थ? मला आवडतं लोकांशी बोलायला, हा माझा स्वार्थ आहे. तुम्हाला बरं मला वाटतं? काही बदलायचं नाही आहे, मला खरंच बदलायचं नाही. मी कोण बदलणार, मी ठिपका आहे आपण. पण मग मी काय करू शकतो की या बाई चांगल्या आहेत, तू यांना बघ, एवढंच मी माझ्या प्रेक्षकाला सांगू शकतो. पण आज माझा क्राऊड जो काय 1,40,000 आहे,
तो माझा हक्काचा क्राऊड आहे ना, तो तयार झालेला क्राऊड आहे, काय असाच आणलेला नाही आहे तो बघून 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 माझ्याकडे आलेला आहे. तो 52 कशी सोनं आहे ते माझं. म्हणजे ते काही ना, म्हणजे अगदी 40-50,000 1,00,000 लोकांची आवड आणि निवड ह्याला कुठेतरी वळण लावण्याचं काम होतंय ना. लागलं वळण, मी नाही लावलेलं, ते आपण पॉडकास्ट नाही, झालं. ते लागलं आपोआप. म्हणजे करणारे मी तुम्हीच नाही ना. केलं ते की वळण लावूया. ते आले समविचारी, माझ्यासारखे आहेत ते सगळे, विचार करणारे, नवीन काहीतरी घेणारे, नवीन काही दिसलं तर बघणारे, अशी मंडळी आहेत ती सगळी. त्यामुळे माझं काही कॉन्ट्रीब्युशन नाही त्याच्यात, त्यांचा मोठेपणा आहे आणि ते एकत्र आलेत. मग या 1,00,000 लोकांचं मी काय करू? तर माझ्याकडे जो क्राऊड आहे त्यांना मी दाखवतो, हे खाऊन बघा, नाही मस्त आहे, हे जरा बघून टेस्ट करा ना. 1,00,000 लोकांना नाही आवडणार, पण त्यातलं 10,000 लोकांना तरी आवडेल. पण 10,000 लोक उरलेले 90,000 जे आहेत ते यायला सौमित्र काहीतरीच देतो ना असं नाही म्हणणार, कारण त्यांना माहिती आहे की सौमित्र चांगलं पण देतो, हे पण चांगलंच असणार आहे, तर नंतर बघतील. हा कॉन्फिडन्स मला ह्या टीमनं दिला, या माझ्या प्रेक्षकांनी दिला. आणि मी हे काय उगीच ऑफिशियल असं काय म्हणत नाही आहे काय, किंवा आपण प्लास्टिक कॉस्मेटिक वाक्य नाही आहे हे, पण हे खरंच आहे की माझ्या क्राऊडने मला खूप कॉन्फिडन्स दिला आहे मॅडम. हा जो माझा डिजिटल क्राऊड आहे ना, माझ्या क्राऊडला फेस आहे, मला माहिती आहे माझा क्राऊड कसा आहे, आणि तो कॉन्फिडन्स देणं फार महत्त्वाचं आहे. आज मी कोणालाही त्यांच्यासमोर उभं करू शकतो की हे बघायचं चांगलं आहे. फक्त तो विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला आहे की सौमित्र आणेल ते काहीतरी बेसिक बरंच आणेल. आता तेवढी जबाबदारी माझ्यावर आहे, ते मी ठरवलं पाहिजे. हे गिव्ह अँड टेक आहे, पण क्राऊड तयार होतो. म्हणजे तो तयार मित्र असतो. म्हणण्याची कम्युनिटी तयार झालेली आहे. तयार झालेली आहे, हो. आणि मला खूप आवडलं हे. ते लॉयल आहेत, ते इतरही बघतात, बघूच देत, काही प्रश्न नाही, पण ते मित्र म्हणे सुद्धा बघतात, ते बोलतात, त्या सगळ्यांशी मी बोलतो. अच्छा. सोशल मीडियावर जे लोक माझ्याशी बोलतात त्या सगळ्यांशी मी बोलतो, जे DM करतात त्या सगळ्यांशी मी थ्रू बोलतो. कॉमेंट्स. हो, कॉमेंट्स, DM करतात, छान सर वाटलं, छान वाटते तुम्ही बोलता, आज आम्ही तुम्हाला इकडे बघितलं, आज आम्ही तुम्हाला तिकडे बघितलं, आज तुम्ही इकडे चहा पित होता. सगळ्यांना मी थँक्यू छान छान बोलतो. आपण तेवढं तरी करू शकतो ना. मी काय असा मोदींसारखा बिझी नाही आहे. ते आपले लोक आहेत की जे आपले आवर्जून बघतात, तर मी त्यांच्या कमेंटला तर उत्तर देऊ शकतो थँक्स म्हणून. तर जसा वेळ मिळेल तसा मी अगदी सगळ्यांशी बोलतो, सगळ्यांना उत्तर देत असतो. हे गिव्ह अँड टेक आहे ना. हे काही TV नाही आहे की प्रेक्षक खातोय, मला काही पडलेलं नाही आणि TV चालूच आहे. हा काही रेडिओ नाही आहे की बोलताना बोलणारा बोलतोच आहे आणि समोर काय चाललंय कळत नाही आहे. दिस इज डिजिटल मीडिया. समोरचा बोलतोय ते मला कळतंय, मी काय बोलतोय त्याला समोरच्याला कळतंय, आणि आपण एक्सप्रेस होतो एकमेकांबरोबर. तर मग ह्याचा उपयोग नको का करून घ्यायला? तो त्याचा उपयोग मी करून घेतोय. इतकं सिम्पल आहे. हे काय रॉकेट सायन्स नाही आहे, पण मला या लोकांशी बोलायला आवडतं आणि मला मुळात लोकांशीच बोलायला आवडतं. हा तुमचा फॅन क्लब आहे ना, त्याला मी जरा नाव दिलं चांगलं म्हणू शकतो. क्लब फॅन आहे, क्लब. मित्र म्हणे क्लब आहे, फॅन क्लब असं म्हणू शकतो. पण खूप लोक प्रेम करतात माझ्यावर आणि मला भयंकर आवडतं सगळ्यांशी बोलायला. हे आहे मात्र. हा, तुम्ही पण तेवढंच प्रेम देता ना. असू शकेल, पण छान आहे ना हे जे काय आहे ते. जे आहे ते चांगले. पण आता पुढचे काय प्लॅन्स मग? एक म्हणजे आहेच ना मित्र म्हणे, एक चॅनल आहे. मित्र म्हणे चॅनल आहे, मित्र म्हणे लाईमलाईट नावाचं आणखी एक चॅनल माझं आहे की जिथं मी सिनेमा, नाटक, TV प्रमोट करतो. आज आपल्याकडे बरं हे सगळं गरजेतून आलं आहे. म्हणजे माझ्या असं लक्षात आलं की नाटक प्रमोटच होत नाही. हो. नाटकं अनलेस अँड अंटिल त्याच्यामध्ये खूप मोठा कलाकार आहे, त्या नाटकाच्या प्रयोगाला मुख्यमंत्री येणार आहेत किंवा 5,000वा 50,000वा प्रयोग आहे, तरच त्याच्या बातम्या होतात. अदरवाईज त्यांनी प्रमोट काय करायचं, कुठे करायचं? नाटक बघणारा खूप मोठा क्राऊड आहे आपला. मग त्यांच्यासाठी मी नाटक प्रमोट करायचं ठरवलं आणि मग मित्र म्हणे लाईमलाईट नावाचं माझं चॅनल आहे, दुसरं LIME मित्र म्हणे लाईमलाईट. त्याच्यात मी सिनेमा, नाटक, TV प्रमोट करतो. एवढं एंटरटेनमेंट, वेब सिरीज, युअर कोर कॉम्पिटन्स. त्यात रिव्ह्यू पण टाकतो मी जमेल तसं. त्यामुळे तो सगळा ते चॅनल आहे माझं. मी आता मित्र म्हणे आरोग्यम नावाचं आणखी एक चॅनल सुरू करणार आहे. ते म्हणजे कसं आहे माहिती आहे का, म्हणजे आमच्या पुण्याच्या भाषेत बोलायचं, चितळेंनी बाकरवडी काढली, मग चितळेंनी आंबा बर्फी काढली, चितळेंनी दही काढलं. चितळे ब्रँड आहेच, तसं ते आपण त्यांच्याकडे 4 गोष्टी घ्याव्यात म्हणून मी मित्र म्हणून एकदा एस्टॅब्लिश झालं. मग लाईमलाईट सुरू केलं, आरोग्यम सुरू केलं, आता आणखी काही गोष्टी सुरू करीन मी. आता मी मित्र म्हणे नॉन पॉलिटिकल पण सुरू केलं आहे की ज्याच्यात मी राजकीय नेत्यांच्या अराजकीय मुलाखती घेतो. तर मित्र म्हणेच्या अंडर नवीन सेगमेंट सुरू केलं मी. असे नवीन प्रयोग करत राहीन मी, असा तो प्लॅन आहे. बघू तो पुढं कसं काय होतं. आणि काय हार्ड अँड फास्ट नाही आहे, नाही चाललं तर बंद करून टाकायचं, त्याला काय, इतकं सिम्पल ठेवलं मी ते. मस्त आहे. हा तुमचा प्रवास मला खूप आवडलेला आहे. थँक्यू. आणि मी म्हणजे जेव्हा पहिला फोन केला तेव्हा तुम्हाला प्रश्न पडलेला ना की का, म्हणजे मला का बोलवत आहे, तेव्हा माझ्याकडे अशी एक वेग आयडिया होती की मला हे चॅनल आवडतं. सौमित्र पोटे
खूप नॅचरली बोलतात. मग ते खरंच नॅचरली बोलतात की आणून बोलतात हे माहीत नव्हतं, कारण हल्ली ॲक्टिंग सगळीकडेच होत असतं. हो. पण नाही, आवडायचं पण मला, मी- त्यामुळे मला. आणि मग तुम्ही लगेच म्हणालात हो येतो मी, त्यामुळे इट वॉज आणि व्हेरी. आव आणलो ना, आव पण आणतो ना, आव तो 1, 2, 3, 4, 5 एपिसोड, 6वा एपिसोड नाही आणतात, कारण ते खरं नसतं. आणि डिजिटल मीडियाला खोटं कळतं लगेच. तुम्ही जेवढे साधे सिंपल जसे आहात ना तसे राहा, ते खूप चालतं. लोक ॲडजस्ट करतात, समजून घेतात आणि लोकांना आवडतं ते. मी जेव्हा CPचा इंटरव्ह्यू घेतला, अमितेश कुमार, पुण्याचे CP, त्यांना मी एवढंच म्हणलं की सर मला प्रश्न विचारू देत, तुम्ही उत्तर द्या आणि मला हे विचार ते विचार असं करू नका. त्यांनी सांगितलं तू विचार काही पण. अमितेश कुमार CP जेव्हा बसतो, IPS पहिल्यांदा बसला, मला छान वाटलं. पहिला प्रश्न मी त्यांना काय विचारला, त्यांनी आल्या गुंडांची परेड घेतली, सगळ्या पुण्यातल्या गुंडांची. त्याच्या खूप बातम्या झाल्या की अरे अमितेश कुमार एकदम कडक आयुक्त, त्यांनी सगळ्यांना बोलवलं, वॉर्न केलं. मग मी त्यांना पहिला प्रश्न विचारला की तुम्ही आला, परेड घेतली सगळ्यांची, वॉर्न केलं, पण पुढं काय? कारण असं म्हटलं जातं की जेव्हा नवीन चौकीदार येतो तर सगळ्या गुंडांना एकत्र करतो, वॉर्न करतो आणि सांगतो की मी किती कडक आहे. आणि मग त्याला हे दाखवायचं असतं की आपण कसे शिस्तप्रिय आणि कडक आहोत. आणि नंतर तो त्याचे रेट वाढवतो आणि मग त्यांना ते सगळी वसुली वगैरे असते. अशा स्वरूपाचा प्रश्न होता तो. ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे, असं मी विचारलं होतं त्यांना. पहिला फ्रँक प्रश्न असा एकदम. विचारेल का कोणी? पण मी तो विचारला, कारण मी सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व करतो. मी पण सर्वसामान्यच आहे. माझ्या पण मनात तो प्रश्न होताच. मला तो मित्रमंडळानं चान्स दिला त्यांच्याशी बोलायचा, मग त्याचं सोनं मी करणारच ना. जर सुरुवातीपासून तुम्ही किती भारी म्हणायला लागलो तर काय अर्थ आहे? ते भारीच आहेत म्हणून ते IPS आहेत आणि तिथं बसलेत. तू नको म्हणू भारी, लोक ठरवतील. तू आता प्रश्न विचार. चांगले पण प्रश्न, वेगळे प्रश्न विचारले मी. पण ही संधी असते थेट बोलायची. फक्त समोरच्याच्या कलेनं घेत, समोरच्याचा आदर राखून, ॲरोगन्स नाही ना वाटणार, पण स्ट्रेट फॉरवर्ड वाटलं पाहिजे. हे शेवटी ती गिमिक आहे, कळलं पाहिजे की उगीचच चेष्टा करायची, हे हसायचं, विनोद करायचा, असं नसतं. हे खोटं असतं आणि ते दिसतं. सगळ्यात जास्त मी हसतो माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही माझा ऋषिकेश जोशीचा एपिसोड काढून बघा, खुळ्यासारखा हसलो मी. किंवा मिलिंद चिंद्रेंचा एक नावावरचा एपिसोड मी केला आहे, त्यात त्यांनी सांगितलं की साबण नावाचा एक मुलगा होता. यात मी इतका हसलो, बेरिंग सोडून म्हणजे असं डोक्याला हात लावून हसलो मी. कारण हसणं हा एक रस आहे, पण तोच रस नसतो ना, ते नॅचरल आहे. मला माहिती आहे मी खूप हसतो, पण माझं सगळे इंटरव्ह्यू हास्याच म्हणजे काय, ते जोक क्रिएट करायला असतात असं नाही. आम्ही सिरियस पण बोललो आहे खूप. ते इतकं सिम्पल असायला पाहिजे. कारण तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. एक महत्त्वाचा विषय आला इथे. आपण इन्फ्लुएन्सर्स आहोत मॅडम. इन्फ्लुएन्सर्स सो कॉल्ड म्हणत नाही आहे मी. इन्फ्लुएन्स म्हणजे काय? तर संसर्ग होणे, व्हायरल होतो ना इन्फ्लुएन्स. मी इन्फ्लुएन्सर आहे सांगायला मला आनंद वाटतो, कारण मी चांगलं काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो आहे, ज्यातून लोकांना ते बघावंसं वाटतं, लोकांच्या जगण्यामध्ये व्हॅल्यू ॲड होते. लोकांना वाटतं की ह्यानं माझे प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न केला आहे, लोकांना सोल्युशन मिळतं, म्हणजे मी इन्फ्लुएन्स केलं आहे त्यांना इन अ पॉझिटिव्ह वे. सो आय एम इन्फ्लुएन्सर. ढुंगण वाकडं करून नाचणारे 1000 इन्स्टा स्टार आहेत, ते इन्फ्लुएन्सर आहेत असं वाटतं का तुम्हाला? तुम्ही नाचता का तसं त्यांचं बघून? नाही. तुम्ही ते बघता आणि पुढे जाता. ते तुम्हाला एंटरटेन करतात, ते इन्फ्लुएन्स नाही करत. ते एंटरटेनर आहेत. सो वी आर नॉट एंटरटेनर्स. वी आर इन्फ्लुएन्सर्स. आपण लोकांना चांगलं देतोय, आपण चांगलं देण्याचा प्रयत्न करतोय. आपलं बघितल्यामुळं लोकांना व्हॅल्युएटेड काहीतरी मिळतंय. आपलं बघितल्यामुळं लोकांची वेदना कमी होण्याचा चान्स तयार होतो. लोकांना वाटतं की ह्यांचं पॉडकास्ट बघूया, ह्यातनं आपल्याला काहीतरी मिळेल, असं वाटणं इज इन्फ्लुएन्स. हे नाही की काहीतरी भैताड जोक करायचे आणि मग मी इन्फ्लुएन्सर आहे. नसता तुम्ही इन्फ्लुएन्सर. तुमचं बघून समोरचा माणूस भैताड जोक नाही करत, तो फक्त एंटरटेन होतो. मला काही त्यांना दोष नाही द्यायचा आहे, पण इन्फ्लुएन्सर इतकी ढोबळ कल्पना आपण लावतो ना सगळ्यांना, की आता तितकं सोपं नाही आहे ते. इन्फ्लुएन्स होणं तुमची जबाबदारी आहे. इन्फ्लुएन्सर होणं. आज जेव्हा मला कळतं की लोक मला बघतात, लोक फॉलो करतात, तेव्हा माझी जबाबदारी होते की मी नीट वागलं पाहिजे, मी चांगलं काहीतरी दिलं पाहिजे, काहीतरी वाह्यात वागून चालणार नाही आहे मी. ही जबाबदारी केवढी मोठी आहे, खूप मोठी आहे, खूप मोठी आहे. हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. त्यामुळं मला असं वाटतं एंटरटेनर्स वेगळे असतात आणि इन्फ्लुएन्सर्स वेगळे असतात. आपण जे काही लोकांना देऊ पाहतोय सिरियस नोटवर चांगलं, ते विनोदी पण असू शकतं. वी आर इन्फ्लुएन्सर्स. मला खूप लोक म्हणतात तू स्वतःला इन्फ्लुएन्सर्स म्हणू नकोस यार, इन्फ्लुएन्सर्स खूप फालतूगिरी करतात.
म्हटलं ते फालतूगिरी करतात म्हणून मी इन्फ्लुएन्सर म्हणून घ्यायचं नाही, चूक आहे. मी इन्फ्लुएन्सरच आहे, कारण मी असंच चांगला त्याचा प्रयत्न करतो आहे. त्यांनी काय म्हणा त्यांचा प्रश्न आहे. इतकं सिम्पल आहे. मस्त, खूप छान. तुमच्यामुळे मला बरंच काही काही असं आणि आहे म्हणजे खूप serious झालं का inspiring आहे. नाही नाही नाही, सिरियस नाही, पण हे खरंच म्हणजे हे लोकांनी ऐकणं जरूर आहे. काही पण केलं तर चालतं असं नाही होत ना राव. काहीतरी आपण जरा बघूया, जरा मुद्द्यात येऊया ना. सगळं छान छान भारी भारी नसतं, ते छान ते करावं पण लागतं. लोकांना आवडतं, चकचकीत भारी- दुनिया. म्हणून तर सगळे हिंदी काही मोठे मोठे पिक्चर चालतात त्याचसाठी. ते असं म्हणतात ना की घरामध्ये कोणी असं खूप सारं दागिन्यांनी मडून थोडी बसलेलं असतं, बरोबर. पण सिरियल्समध्ये आपल्याला तसंच दाखवतात ना, चकचकीत दुनिया. सगळ्यांना लोकांना आवडतं टीव्ही सुद्धा. आणि डिजिटल मीडियामध्ये हाच फरक आहे. तुम्ही जर इथं चकचकीत दागिने घालून बसला ना, कोण नाही बनणार तुम्हाला, कारण तुम्हाला त्यांना कळतं की हे दाखवायला बसलेले आहेत. तुम्ही सिम्पल बसा, जे आहेत तसे बसा, तो लोक बघतात, अरे हे आपल्यासारखीच आहे. हाच तो फरक आहे. यू हॅव टू बी व्हेरी रिअल. खरे आणि खरेपणा कळतो ना. उद्या जर एखाद्या खरंच श्रीमंत माणसाला हातात 4-4 कडी, सोन्यात मोठ्या चेन घालून फिरायची सवय असेल ओरिजिनली, आणि तो येऊन बसला तर ते खरंच वाटतं आपल्याला, कारण त्याला सवयच आहे त्याची. पण सवय नसलेला घालून येऊन बसला तर तो अवघडतो एका पॉईंट नंतर. ते कळतं हे खोटं आहे, ते खरं ते चालतं. आणि आपण खरं राहूया, खरं खरं देण्याचा प्रयत्न करूया आणि चांगली माणसं जोडली जाऊया या निमित्त. आज तुम्ही मी जोडले गेलो, मित्रमणे कारणीभूत आहे. कदाचित मित्रमणे मी काढलं नसतं, तुम्ही मला बोलवलंच नसतं. पण हे किती छान आहे की तुम्ही मी जोडले गेलो, आपण सगळे जोडले गेलो या निमित्तानं. हे जोडणं महत्त्वाचं आहे. आणि आज नाही तर डाऊन द लाईन 5-10 वर्षानंतर खूप फरक पडणार आहे या सगळ्याचा. आणि आय एम व्हेरी पॉझिटिव्ह. हे मात्र खरं आहे की कायमचे जे जे आपल्या पॉडकास्टवर येतात आपण त्यांना ॲक्च्युली खऱ्या अर्थाने समजून घेतो आणि त्यामुळे ती जी मैत्री असते ती वेगळीच असते. वेगळी असते. म्हणजे केवळ इंटरव्ह्यू हा नाही आहे. म्हणजे माझं जे खरं अगदी सांगते, माझं असं एक मित्र म्हणायची जी इमेज होती म्हणजे चिल नाईस अशी, पण आज मला मी असं म्हणू शकते की खरंच सौमित्र पोटे कोण आहे असं एक थोडंसं आय हॅव स्क्रॅच द सरफेस की मीन्स वेल की त्यांना एक खरंच काहीतरी लोकांना इन्फ्लुअन्स करायचं आहे, चांगलं काहीतरी द्यायचं आहे. बदल घडेल किंवा न घडेल हे वेगळी हातात गोष्ट नाही. आहे, ते आपल्या हातात नाही. पण शेवटी चांगलं दाखवणं आणि त्यांनी चांगलं ऐकणं ही एक आपली जबाबदारी आहे असं वाटणं हे सुद्धा पुष्कळ आहे माझ्या मते, वा, नाही का? हो करेक्ट आहे. असं कधी झालंय का की एखादा एपिसोड केला आणि मी म्हटलं तो नको होता करायला? नाही असं झालं, फॉर्च्युनेटली अजून नाही झालं. कारण मी ते करण्यापूर्वी 10दा विचार करतो की यांना खरंच बोलूया का आपण, यांनी काय केलं आहे, हे कसे आहेत, असं खूप विचार केल्यानंतरच मी त्यांना बोलवतो. कारण मी तुम्हाला सांगितलं हे खर्चिक प्रकरण आहे. मी केला एपिसोड, त्याला खर्च केल्यानंतर तो लावलाच नाही असं होऊ शकत नाही. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा बघतो, तो ह्या माणसाला पण नीट बोलवलं ना, हा नीट बोलतो ते बरोबर आहे नाही, किंवा यानं काय केलं यापूर्वी, हे सगळं तपासून एकदा फोनवर बोलून मला कळतो माणूस बोलायला कसा आहे, टॉकेटिव्ह आहे की रिझर्व माइंडेड आहे. आपण अंदाज घेत असतो ना, तो अंदाज घेतो आणि मग ठरवतो की ठीक आहे या माणसाला पण बोलूया. कधी कधी असं होतं ना की असं वाटतं की म्हणजे आपण जेव्हा बघतो तेव्हा की अरे यांनी खूप काही अचीव केलं आहे, पण बोलायला लागलं की असं वाटतं की काय व्हॅल्यू एडिशन होणार. म्हणजे आपल्याला कुठून तरी आतून वाटलं पाहिजे ना की हे इंटरेस्टिंग आहे आणि ह्याचा आय वुड लव्ह टू टॉक टू यू. मी तुम्हाला सांगू का, प्रत्येक माणसाची स्टोरी आहेच म्हणजे, आणि तो जगतोय ना आत्ता म्हणजे ते इन्स्पिरेशनलच आहे. मग तो एखाद्या हॉटेलमध्ये काम करणारा वेटर मुलगा असू दे जो कोकणातनं आला आहे, तो पण इन्स्पिरेशनलच आहे, कारण तो पण टक्के टोंबे खाऊनच आला आहे, स्ट्रगल करूनच आला आहे. मग तो कोणी IT प्रोफेशनल असू दे, कोणी डॉक्टर असू दे ना, कोणी सिनेमॅटोग्राफर असू दे, कोणी असू दे, कारण तो स्ट्रगल करतो ना यार. त्याची स्टोरी, तो काय जिथं राहायला तिथंच मोठा झालेला नाही आहे, तो कुठला तरी गावात आलेला असतो. आता आपला एक सिनेमॅटोग्राफर नागपूरमधनं इथं आला आहे, तो कसा आला आहे, तो इथं कशाला आला आहे, एवढा लांब आला आहे, करतोय काहीतरी काम, झगडतोय, त्याची पण एक स्टोरी आहे. ती तुम्हाला आवडेल की नाही वेगळा मुद्दा आहे, पण एव्हरी पर्सन हॅज अ स्टोरी, ती काढता आली पाहिजे. आणि माणूस बोलायला लागला ना की आपल्याला अंदाज होतो की याला कुठं उसवायचं आहे, चांगल्या अर्थानं उसवलं की संपतं. मला तर म्हणजे खूप लोक भाऊक होतात, इमोशनल होतात खूपदा, त्यांना रडवायला वेळ लागत नाही. एकदा माणूस इमोशनल झाला ना की आणखी एक टाचणी मारली की ढसाढसा होतात, पण मी कधीच ते करत नाही. ही सगळी राईड आहे. एकदा तुम्ही इमोशनल झालात की मला कळतं की आता बास, तुम्हाला मी परत त्यातनं बाहेर काढतो, मी तुम्हाला तिथंच ठेवत नाही. TVवर TRPसाठी मी आणखी एक प्रश्न विचारला त्यातलाच की तुम्ही रडायलाच लागताच रडायला, मला माहिती आहे की तुम्ही रडणार, पण तुम्हाला रडवणं हेतू नाही आहे, तुम्हाला रडवायचा हेतू नव्हताच. तुम्ही बोलता बोलता अशा एका झोनमध्ये गेलाय की भरून आले तुम्हाला, पण आता बास,
आता तू वर ये परत. हे मला ठरवायला लागते की तुला कुठून कुठं न्यायचं आहे. कारण हेतूच वेगळा आहे. तुमची स्टोरी हवी आहे मला. तुमचे रडारड आणि ड्रामा नको आहे. आणि अतुल बोरचरेंचा एपिसोड पहा ना तुम्ही. त्यात अतुल बोरचर खूप इमोशनल झालेत. मी पण इमोशनल झालो. ते पण मी कट नाही केलेलं. माझ्या पण डोळ्यातनं पाणी आलं. कारण ते खरंच आहे. असे जवळजवळ बसलो होतो आम्ही. त्याला आणखी रडायला किती वेळ लागला असता. कारण इमोशनलच होता माणूस. माहोलच इमोशनल होता. पण माझा हेतू तो नव्हता. त्यानं एका ठिकाणी सांगितलं की मला एका मोठ्या हॉस्पिटलने माझी फसवणूक केली असं सांगितलं आहे. मी त्याला विचारलं कुठलं हॉस्पिटल. तो मला जाऊ दे ना सोड, नाव कशाला घेतोस. इथं मी सोडलं आहे त्याला. जाऊ दे चल, नाव नको. पुढे गेलो मी. कदाचित दुसरं असतं तर नाही, सांग ना नाव, सांग ना, सांग. किंवा चॅनलमध्ये असतो तर सांग ना नाव, सांग. अडकलो असतो पण तिथं. पण मला ते अडकणं नको होतं. मला तुझी स्टोरी पाहिजे. ते कुठलं हॉस्पिटल आहे किंवा काय हे नको आहे. किंवा तू रडावास हा हेतू पण नाही आहे. तुझी स्टोरी आहे त्या जर्नीमधला तो एक पार्ट आहे. तू चल पुढे परत जाऊया आपण. आपल्याला थांबायचं नाही. हे जे पाथ ट्रॅक करणं असतं ना, हे आपलं काम असायला पाहिजे की समोरच्याला किती खाली न्यायचं आणि किती वर आणायचं. दिस इज अ ब्युटी. माणूस म्हणजे इतका गोड आहे ना, तुम्हाला सांगतो. प्रत्येक माणसाची स्टोरी इतकी भारी असते. मला तर वाटतं आपली काहीच नाही यार. तो माणूस इतका स्ट्रगल करून आला आहे. मी तर कोल्हापुरातनं मुंबई पुण्यात आलो आहे. किती अंतर आहे? 4 तासाचं. कोण नागपूरमधनं येतं आहे, अमरावतीमधनं येतं आहे, संदीप पाठक बीडमधनं आला आहे. काय इतक्या छोट्या छोट्या गावातनं मुलं येतात यार. कशी येतात, काय करत असतील. त्यांची स्टोरी ऐकली की वाटतं यार आपलं काहीच नाही आहे इथं. तर ही इन्स्पिरेशन आहे. ह्यातनं मला खूप एनर्जी मिळते आणि भारी वाटतं एकदम. आणि मग आपण जमिनीवर पण राहतो की नाही यार, ही फार पोचलेली माणसं आहेत सगळी. आपण आपल्याच खुर्चीत पण राहावं. सुखवस्तू. ही मजा आहे. आणि माणसं खूप भारी असतात हो. म्हणजे खूप ट्रोलर्स मला भेटल्यात ना, तर काही काही वाह्यात पण विचारतात, बोलतात, टीज करतात. पण मी सगळ्यांची नीट बोलतो. कारण मला नाही त्यात पडायचं आहे. तू तुझी पातळी दाखव, मला नाही माझी पातळी दाखवायची. ह्या झोनमध्ये गेलात ना, ते पण आपल्या लाईनीत येतात. खरं सांगू तुम्हाला. आणि यात काही चुकीचं नाही. अगदी जे वाह्यात असतात, ह्याची आता ठासायचीच म्हणून जे बसतात ना, त्यांना मी लक्षात येत नाही. पण ते अगदी 2-3% असतात. मग त्या 2-3% आपण 97-98% त्यांना कशाला विसरा. त्यामुळे मी त्या 2-3% दुर्लक्ष करतो. ते असतातच असतात. पण सोडून द्यायचं आपण. ग्लास भरलेला जास्त आहे ना, तो बघायचा. रिकामा किती आहे बघायचं नाही आपण. भरलाय पाणी आहे ना ग्लासमध्ये, हे महत्वाचं. चल पुढं. मी नाही तुम्हाला बोर केलं नाही ना? नाही नाही, खूप मी असं वाटतं ऐकत राहावं. कारण हा सध्या डिजिटल दुनियेमध्ये फक्त लोक जिथे सबस्क्रायबर आणि व्ह्यूजच्या मागे आहेत आणि काय केलं म्हणजे लोकांचे आयबॉल्स मिळतील, ह्याच्यामध्ये एक थोडासा इट्स अ डिफरंट काइंड ऑफ अ रिलीफ की हा जो एक माणूस आहे तो तुम्हाला म्हणा क्रुसेडर आहे, काहीतरी घेऊन निघालाय. सोडून फारच बोलतो मी. पण शेवटचा प्रश्न, नाही, नाही, शेवटचा मुद्दा, शेवटचा प्रश्न बघा. सवयीनं मी ते बोललो. प्रश्न नाही, गंमत सांगतो. मला खूप लोक म्हणतात की मित्र म्हणायचे सबस्क्रायबर किती आहेत. म्हटलं 1,40,000 आहेत. मग मला त्याचं हे पाठव ना, स्टुडिओमध्ये जाऊन त्याचं ॲनालिटिक्स पाठव. मी म्हणलं नाही पाठव. का नाही पाठव? कशाला पाठवत ॲनालिटिक्स? तुला दिसतं सबस्क्रायबर किती आहेत, व्ह्यूज किती आहेत कळतात यूट्यूबवर, कोण कोण येऊन गेले कळतंय. नाही पाठवायचं म्हणलं मला, सोडून दे. कशाला पाहिजेत व्ह्यू, कशाला ॲनालिटिक्स? समोर दिसतंय ना. एका नाही, कशाला पाहिजे पण मला कळलं नाही. मार्केटिंग कंपनींना लागतं ना की तुझं आम्हाला ह्याच्यात टाकायचं आहे नाव, आम्हाला कुठल्या तरी क्लायंटला पाठवायचं आहे मित्रमंडळाला गेस्ट म्हणून. मग आम्हाला त्यांना पाठवायला लागतं की हे चॅनल चांगलं आहे, की ह्याला किती व्ह्यू आहेत बघा. PR नाही पाठवणार म्हणून. पाठवत नाही मी सहसा. अगदी खूप जवळचा, खूप रिनाऊंड मोठा माणूस असेल तर पाठवतो, नाही तर मी नाही पाठवत. तू चॅनल बघ, कोण कोण आलेत बघ, कॉन्टेंट बघ, सबस्क्रायबर दिसतात, व्ह्यू किती आहेत कळतात, त्याच्यावर ठरव, नाही तर राहू दे. नको. फिगर्सच्या पलीकडे जाऊया आपण. फिगर्सच्या पलीकडे पण काहीतरी आहे भारी, की जिथं आपण कनेक्ट होतो, इमोशनली कनेक्ट होतो. व्हॅल्यू म्हणजे प्राईसपेक्षा व्हॅल्यू महत्त्वाची आहे ना. पण प्राईसमध्ये नको, व्हॅल्यूमध्ये जाऊया, हे माझं म्हणणं आहे. आणि व्हॅल्यूमध्ये गेलो ना तर मॅडम लॉंग रन आहे. तुम्ही ट्रेंडिंगमध्ये अडकलात ना तर संपलात. तुम्ही किती ट्रेंडिंग फॉलो करणार आहे? आज क्रिकेट ट्रेंडिंग आहे, उद्या फॅशन शो ट्रेंडिंग असेल, परवा आणि काहीतरी ट्रेंड. तुम्ही काय करणार? तुम्ही किती करणार? तुम्ही तुमचा पाठ ठरवा. लोक येत जातात, वेळ लागतो पण येत जातात. हा मला विश्वास मित्रमंडळीनं दिला आहे, खरं सांगतो तुम्हाला. आणि भारी लोक असतात, चांगले लोक असतात, बोलतात, प्रेमानं बोलतात आणि जोडले जातात. डिजिटल मीडिया फार भारी आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. नाही, पण आज खूप छान वाटलं, गप्पा झाल्या. मला पण एक नवीन पर्स्पेक्टिव्ह मिळाला की एक सक्सेसफुल जेव्हा पॉडकास्टर येतो तेव्हा त्याच्या मागची जी तळमळ आहे, खरंच तळमळ आहे ती एक प्रकारची.
ती पण कळली, त्याच्यामागची विचारधारा कळली तुमची. आणि आज नाही, यू आर अ सक्सेसफुल पॉडकास्टर. आणि असं नाही आहे की ओळखी आहेत म्हणून आपलं फक्त सिनेमातल्या लोकांना आणि या लोकांना बोलवलं. तर चांगल्या लोकांना आणून त्यांना जगासमोर तुम्ही दाखवलं आहे. त्याबद्दल म्हणजे केवळ इकडे आला म्हणून नाही, पण त्याबद्दल पण आभार. हे जे दाखवली ही एक दृष्टी आहे ना शेवटी, आणि ती दृष्टीसुद्धा मला मिळाली. तर तुम्ही इकडे आलात, सर्व काही सांगितलं, आमच्या सर्व काही चॅनलमध्ये सर्व काही सांगितलं. अजून काही राहिलं असेल तर सांगा. सर्व काही सांगितलेलं आहे. सर्व काही सांगितलं. त्याबद्दल धन्यवाद. थँक्यू. पुण्याहून आलात. मला पण खूप छान वाटलं तुम्ही ज्या पद्धतीनं कंडक्ट केलं ते. आणि असं ते नॉन स्क्रिप्टेड असेल तरच मजा येते. आय होप तुम्हाला जो अपेक्षित कॉन्टेंट होतो मी दिला. नाही, मला काही अपेक्षित नव्हतं. म्हणजे मी म्हटलं ना, मी काही ठरवलंच नव्हतं. मला फक्त गप्पा मारायच्या होत्या. आणि मला मे बी मित्र म्हणेच्या मागे सौमित्र पोटे कोण आहे ते जाणून घ्यायचं होतं. स्क्रॅच द सर्फेस. आणि विल बी फ्रेंड्स. आपण नक्की विल बी फ्रेंड्स. ही तर सुरुवात आहे. ही तर सुरुवात आहे. नक्की नक्की नक्की. थँक्यू मला तुम्ही बोलवलं. सर्व काहीच्या सगळ्या टीमचे आभार. सुंदर तुम्ही इथं स्टुडिओ केलेला मला खूपच आवडला. हा तो कधीतरी मला वापरायला द्या. नक्की नक्की. मी तुम्हाला आधीच सांगितलंय, तुम्हाला कधी मुंबई पुण्यामध्ये यायचं आणि असेल, तुम्हाला शूट पुण्यात कधी करायचं असेल आलात तर. आणि जागा हवी असेल तर आपल्या ओळखीच्या आहेत. आता माझे पुण्यामध्ये भेटत राहू. पॉडकास्टमुळे इतके जवळचे लोक झालेले आहेत की मला आता पुण्याला यायला भेटत पाहिजे. राहू. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू सो मच. तर प्रेक्षकांनी हा एपिसोड आता तुम्ही बघितलाच आहे. आणि मित्र म्हणे म्हणजे सौमित्र पोटे खरे कोण आहेत. मला वाटतं हा तुमचा पहिला पॉडकास्ट आहे कोणाबरोबरचा? हा माझा दुसरा आहे. पण मला असं वाटतं की पहिला असेल तर चांगलं, असं म्हणून मी म्हणते हा पहिलाच आहे. आय वुड लव्ह टू से दॅट हा पहिलाच त्यांचा पॉडकास्ट आहे ज्यामध्ये त्यांनी सगळं डिटेल सांगितलेलं आहे. सौमित्र पोटे रिव्हील्ड वगैरे. पण ऍक्च्युली खूप गोष्टी मी इथं सांगितलं, कारण तो माझा खूप आधी झाला होता जेव्हा माझे सबस्क्रायबर 1000-1500 पण नव्हते. खूप आधी केलाय मी. हा माझा खूप विस्तारानं झालेला असा पॉडकास्ट. म्हणजे आता सौमित्र पोटे रिव्हील्ड, द रिअल सौमित्र पोटे वगैरे असं म्हणायला हरकत नाही. तर प्रेक्षकांना हा नक्कीच आवडला असेल. आणि तुम्ही जर मित्र म्हणायला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि त्यांनी जे जे त्याच्यामध्ये म्हटलेले एपिसोड्स आहेत खरंच सुंदर आहेत. ते काश्मीरचा, परचुऱ्यांचा, तो नक्की बघा. आणि मला स्वतःला खूप काय काय शिकायला मिळालं. ज्यांना यूट्यूब चालू करायचे, पॉडकास्ट चालू करायचे किंवा डिजिटल मीडियामध्ये काय करायचे, नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. सौमित्र पोटे तुम्हाला नक्की मार्गदर्शन करतील. बोलू. आणि तुम्हाला काही वेगळ्या विषयावर त्यांनी बोलावं असं वाटत असेल तर प्लीज कॉमेंट्समध्ये लिहा. म्हणजे ते परत येतील. याल ना तुम्ही? 100%. तर तुम्ही कॉमेंट्समध्ये लिहा, प्रश्न विचारा. आणि हा एपिसोड आवडला असेलच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या सर्व काहीच्या एपिसोडमध्ये.